हेलो स्टूडेंट्स, आई वेलकम यू ऑल इन दिस लेक्चर ऑफ फार्माकोलॉजी एंड टॉक्सिकोलॉजी। ऑल्सो इन प्रीवियस लेक्चर वी हैड कंप्लीटेड द केमोथेरेपी ऑफ फंगल एंड वायरल डिसीज। ओके, सो इन दैट वायरल डिसीजेस वी हैड डिस्कस द डिफरेंट ड्रग्स विच यूज अगेंस्ट द वायरल इन्फेक्शंस दैट इंक्लूड आइडोक्सोरिडीन, देन थायोसेमी कार्बाजोन्स, देन अमांटिडीन हाइड्रोक्लोराइड ड्रग। ओके, इंटरफेरॉन्स आर देयर, ह्यूमन इम्यूनोग्लोबुलिन्स आर देयर, इम्यूनोलॉजिकल प्रोडक्ट्स आर देयर विच यूज अगेंस्ट द सर्टन वायरसेस एंड यूज इन द ट्रीटमेंट ऑफ दैट काइंड ऑफ वायरल इन्फेक्शंस। ओके, सो फ्रॉम टूडेज ऑनवर्ड वी विल स्टार्ट द न्यू चैप्टर दैट इज कीमोथेरेपी ऑफ प्रोटोजोअल डिसीजेस। ओके, सो इन दिस चैप्टर वी हैड सीन वॉट इज मीन बाय प्रोटोजोआ, देन देर आर हाउ मेनी टाइप ऑफ डिसऑर्डर्स विच इज कॉज ड्यू टू दिस प्रोटोजोआ एंड हाउ द कीमोथेरेपी इज फॉलोड फॉर द सर्टन टाइप ऑफ प्रोटोजोअल इन्फेक्शन। ओके, सो प्रोटोजोआ आर नथिंग बट द इट इज़ एन इनफॉर्मल टर्म फॉर द ग्रुप ऑफ सिंगल सेल यूकैरियोटिक सेल्स। ओके, यूकैरियोटिक टाइप ऑफ सेल्स अर्थात कि जी विच हैविंग अ सिंगल सेल स्ट्रक्चर्स। ओके, आइदर फ्री लिविंग और पैरासाइटिक विच फीड ऑन द ऑर्गेनिक मैटर सच एज अदर माइक्रो ऑर्गेनिजम्स और ऑर्गेनिजम ऑर्गेनिक टिश्यूज एंड डेब्रिस। ओके, मग हे जे आहेत ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात किंवा मग ते त्यांच्या ग्रोथसाठी त्यांच्या अन्नासाठी दुसऱ्या होस्टवर डिपेंड असतात। ओके, सो त्यांना आपण पॅरासाईट म्हणतो। इथे तुम्हाला दिसतात डिफरंट टाईपचे पॅरासाईट्स आहेत। ओके, त्याच्यामध्ये सर्टन युनिक फीचर्स असतात की त्यांच्यामध्ये सिलिया प्रेझेंट असतात। ओके, किंवा मग इथे तुम्हाला फ्लॅजेला लाईक दिसते, टेल लाईक दिसते स्ट्रक्चर। ओके, सो अशा टाईपचे मल्टिपल टेल्स कंटेनिंग फ्लॅजेला लाईक स्ट्रक्चर्स प्रेझेंट असतात। ओके, फॉर द मोमेंट। ओके, सो प्रोटोजोआ आहेत ते कसे आहेत की सिंगल न्यूक्लियस कंटेनिंग सेल्स आहेत की ज्याच्यामध्ये डिफरंट ऑर्गनेल्स जे आहेत ते इन्क्लोज आहेत। ओके, त्याच्यामध्ये सेल वॉल प्रेझेंट नाही आहे, सेल मेम्ब्रेन प्रेझेंट नसते। ओके, सो देर आर डिफरंट टाइप्स ऑफ प्रोटोजोआज विच कॉज द सर्टन टाइप ऑफ प्रोटोजोअल इन्फेक्शन्स। ओके, सो हियर इट इज द मेन्शन सर्टन इन्फेक्शन्स विच इज कॉज ड्यू टू द प्रोटोजोआ, सो दॅट इन्क्लूड्स द मलेरिया, देन अमोबियसिस, लेशमन नियासिस, देन ट्रिपॅनोसोमियासिस, ट्रिचोमोनियासिस, जिराडिया। ओके, सो दीज आर द डिफरंट इन्फेक्शन्स विच इज कॉज ड्यू टू द प्रोटोजोआ। प्रोटोजोआ जे आहे ते त्यांच्या मल्टिप्लिकेशनसाठी ग्रोथसाठी एका होस्टवर डिपेंड असते। ओके, मग होस्ट बॉडीमध्ये एंट्री केल्यानंतर इट डज नॉट किल द होस्ट बॉडी। ओके, बट इट जस्ट द इन्फेक्ट दॅट पर्टिक्युलर होस्ट बॉडी। ओके, सो दीज आर द सर्टन इन्फेक्शन विच इज कॉज ड्यू टू दिस प्रोटोजोआ दॅट इन्क्लूड मलेरिया, अमोबियासिस, लेशमनियासिस, देन ट्रायपॅनोसोमियासिस, देन ट्रायकोमोनियासिस अँड जिराडिया। ओके, सो प्रोटोजोअल इन्फेक्शन्स आर कॉमन इन अंडर डेव्हलप्ड ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल कंट्रीज। जे अंडर डेव्हलप्ड कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ प्रोटोजोअल इन्फेक्शन्स जे आहेत ते कॉमनली दिसून येतात। दिस स्प्रेड ॲज अ रिझल्ट ऑफ ॲडिक्युएट सॅनिटरी कंडिशन्स, अँटी हायजेनिक प्रॅक्टिसेस अँड पुअर कंट्रोल ऑफ व्हेक्टर्स ऑफ ट्रान्समिशन्स। ओके, मग कोणत्या कोणत्या रिजनमध्ये मोस्ट ऑफ हे प्रोटोजोअल इन्फेक्शन्स दिसून येतात, तर जनरली जिथे सॅनिटरी कंडिशन्स फॉलो केल्या जात नाही, अनहायजेनिक प्रॅक्टिसेस तिथे जास्त असतात, पुअर कंट्रोल ऑफ व्हेक्टर्स फॉर द ट्रान्समिशन्स। ओके, सो अशा अनडेव्हलप्ड कंट्रीजमध्ये मोस्ट ऑफ प्रोटोजोआचे जे डिसऑर्डर्स आहेत ते जास्त प्रमाणात दिसून येतात। ओके, सो त्याच्यामध्ये आपण वन बाय वन जे काही प्रोटोजोअल डिसऑर्डर्स आहेत त्याच्या किमोथेरपीचा आपण इथे स्टडी करणार आहोत। सो फर्स्ट आपण बघूया किमोथेरपी फॉर मलेरिया। ओके, सो मलेरिया इट इज अन ॲक्यूट इन्फेक्शियस डिसीज विच इज कॉज्ड बाय द फोर स्पेसिज ऑफ प्लाझ्मोडियम। प्लाझ्मोडियम ह्या प्रोटोजोआच्या चार डिफरंट स्पेसिजमुळे मलेरिया कॉज होतो। ओके, सो त्याच्यामध्ये डिफरंट स्पेसिजमध्ये आहेत प्लाझ्मोडियम फाल्सिपॅरम, प्लाझ्मोडियम वायवॅक्स, प्लाझ्मोडियम मलेरी अँड प्लाझ्मोडियम ओवेल। ओके, सो दीज आर द डिफरंट प्लाझ्मोडियम व्हरायटीज विच इज रिस्पॉन्सिबल टू कॉज मलेरिया इन टू द ह्युमन बीइंग्स। ओके, सो प्लाझ्मोडियम फाल्सिपॅरम इज द मोस्ट डेंजरस स्पेसिज कॉजिंग अन ॲक्यूट रॅपिडली फल्मिनेटिंग डिसीज कॅरेक्टराइज्ड बाय पर्सिस्टंट हाय फीवर, ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन अँड मॅसिव इरिथ्रोसायटोसिस। ओके, अँड दॅट लिडिंग टू द कॅपिलरी ऑब्स्ट्रक्शन, सेरिब्रल स्टेट अँड द डेथ। ओके, सो ह्या ज्या चार स्पेसिज आहेत त्याच्यामध्ये प्लाझ्मोडियम फाल्सिस्पेरम ही जी स्पेसिज आहे विच इज मोर डेंजरस इन नेचर। ओके,
So it causes the acute rapidly fulminating diseases which is characterized by persistent high fever. Okay, म्हणजे continuously जास्त पीरियडसाठी high fever ताप येतो, खूप जास्त temperature होतं, orthostatic hypotension, hypotension is there, okay, massive erythrocytosis, okay, and capillary obstruction is there, cerebral state and death may be observed, okay. So this is the very dangerous species of Plasmodium, that is Plasmodium falciparum, okay. Plasmodium vivax is the another species which cause the Benign tertian malaria, okay. So malaria madhe Benign tertian type of malaria is caused due to this Plasmodium vivax, okay. So it is widespread but not fatal, widespread variety hai but it is not fatal in nature. Just टॉक्सिक त्याचे सिम्टम्स दिसून येत नाही. प्लाझ्मोडियम मलेरी विच कॉजेस द कॉटन मलेरिया, कॉटन टाइप ऑफ मलेरिया, देन इट इज जनरली माइल्ड बट कॅन लीड टू अ नेफ्रोसिस. माइल्ड टाइप ऑफ मलेरिया आहे बट दिस प्लाझ्मोडियम मलेरी विच कॉजेस द नेफ्रोसिस, ओके. So nephrosis, it is nothing but the inflammation of that nephron region into the kidney, right? Then Plasmodium ovale, which cause the ovale tertian malaria, ovale tertian type of malaria is caused due to this Plasmodium ovale, and it is a less common, okay, म्हणजे more common नाही आहे. काही काही ह्युमन बीइंग्समध्ये ह्या टाईपचे जे स्पेसिस आहे विच इज रिस्पॉन्सिबल टू कॉज द मलेरिया, ओके. सो दीज आर द डिफरंट स्पेसिस, फोर मेन स्पेसिस ऑफ मलेरिया विच कॉजेस द मलेरिया, ओके. सो दिस मलेरिया, इट इज अन इन्फेक्शियस डिसीज, ओके. पूर्ण वर्ल्डमध्ये जर मलेरिया बघितलं, इट इज अन इन्फेक्शियस डिसीज. होल वर्ल्ड डिस्ट्रीब्युशन विच इज कॉज्ड बाय द प्रोटोजोआ ऑफ जीनस प्लाझ्मोडियम विच इज ट्रान्समिटेड फ्रॉम मॅन टू मॅन बाय द बाईट ऑफ अनाफिलिस मॉस्किटो, ओके. सो अनाफिलिस ह्या मॉस्किटोच्या बाईटमुळे इट इज अन फिमेल मॉस्किटो विच इज रिस्पॉन्सिबल टू ट्रान्समिशन ऑफ दॅट प्लाझ्मोडियम प्रोटोजोआ थ्रू आउट द वर्ल्ड, ओके. सो त्याच्या बाईटमुळे मलेरिया हा डिसऑर्डर होतो. इन सम एरियाज मलेरिया इज एंडेमिक अँड इट इज व्हेरी सिरियस प्रॉब्लेम कॉजिंग द परहॅप्स सम मिलियन डेथ इच इयर, ओके. सो मलेरिया इट इज अन व्हेरी डेंजरस डिसीज, ओके, की त्याच्यामुळे खूप पूर्ण जगामध्ये बघितलं तर मिलियन्स डेथ पर इयर ऑब्झर्व झालेले आहेत. इट इज नो लॉंगर अ प्रॉब्लेम इन द युनायटेड किंगडम दो मे अपियर इन द पीपल हू हॅव ट्रॅव्हल टू इन्फेक्टेड एरियाज, ओके. सो असे पर्सन जे आहेत, इन्फेक्शियस डिसीज आहे, ओके. सो ज्या कंट्रीजमध्ये जास्त पेशंट दिसून येणार आहेत, ज्या रिजनमध्ये जास्त मलेरियाचे पेशंट दिसून येणार आहेत, त्या रिजनमध्ये आपण ट्रॅव्हल करून आल्यानंतरसुद्धा देअर विल बी अ पॉसिबिलिटी टू कॉज अ मलेरिया बिकॉज इट इज अन इन्फेक्शियस डिसऑर्डर्स, ओके. सो फोर स्पेसिस आपण इथे बघितलेल्या आहेत मलेरियाच्या, विच इज पॅथोजेनिक इन नेचर, आणि त्यांची लाईफ सायकलसुद्धा आपल्याला बघायची आहे की ह्या ज्या डिफरंट स्पेसिस, फोर स्पेसिस आहेत प्लाझ्मोडियम, त्याची लाईफ सायकल कशी रन होते, ओके. सो दीज फोर स्पेसिस इच प्रोड्युसिंग द डिफरंट अँड टिपिकल फीवर पॅटर्न दो मिक्स्ड इंजेक्शन्स आर नॉट अननॉन, ओके. सो ह्या डिफरंट आपण इथे स्पेसिस बघितलेल्या आहेत आणि प्रत्येक स्पेसिस आहेत ती स्पेसिफिकली डिफरंट टाईपचा मलेरिया कॉज करते, राईट. सो प्लाझ्मोडियम वायवॅक्स विच कॉजेस द बेनिश टर्टियन मलेरिया अँड इन विच फीवर ऑकर्स एव्हरी 48 हवर्स अँड इट इज रॅदर सिमिलर टू दॅट कॉज्ड बाय द प्लाझ्मोडियम ओवेली, दॅट इज ओवेल टर्टिन मलेरिया, ओके. सो ओवेल टर्टिन मलेरिया इज देअर अँड नेक्स्ट सेकंड टाईप इज दॅट which is caused due to the Plasmodium vivax, that is Benign tertian malaria, okay. So Plasmodium falciparum which causes the more serious malignant tertian, that is subtertian malaria in Plasmodium malaries, and also Plasmodium malaria is responsible for rare curtain malaria in which fever occurs every 72 hours, ओके. म्हणजे प्रत्येक स्पेसिस जर आपण इथे मलेरियाची बघितली, विच कॉजेस द डिफरंट टाईप ऑफ मलेरिया, ओके. द डायग्नॉसिस इज मेड ऑन द हिस्ट्री अँड डेमॉन्स्ट्रेशन ऑफ मलेरियल पॅरासाईट्स इन द ब्लड, ओके. सो ब्लडमध्ये मलेरियल पॅरासाईट्सचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर काय केलं जातं की मलेरिया आहे हे फायनलाइज केलं जातं, ओके. सो इट इज डायग्नॉइस्ड विथ द हेल्प ऑफ
डेमॉन्स्ट्रेशन ऑफ मलेरियल पैरासाइट इन टू द ब्लड. ओके, ब्लड सैम्पल डायग्नोस करून त्याच्यामध्ये मलेरियल पैरासाइट्स प्रेजेंट आहे का नाही हे चेक करून सांगितलं जातं. ओके, नेक्स्ट पार्ट इज दैट कीमोथेरपी फॉर मलेरिया दैट इंक्लूड द प्लाज्मोडियम लाइफ सायकल. ओके, म्हणजे मलेरियाची लाइफ सायकल जी आपण फर्स्ट इयरमध्ये अँटी मलेरियल कॅटेगरीचे ड्रग बघितले होते फार्माकोग्नोसीमध्ये, तेव्हा ही सायकल जी आहे ती इन ब्रीफ आपण घेतली होती. ओके, सो दिस प्लाज्मोडियम लाइफ सायकल विच हॅविंग अ टू पार्ट, दॅट इज सेक्शुअल फेज अँड अ सेक्शुअल फेज. ओके, सो सेक्शुअल फेज इट इज अँड स्पोरोगनी इन द मॉस्किटो अँड द असेक्शुअल फेज सिझोनी इन द मॅन ॲज अ होस्ट. ओके, म्हणजे ही जी सेक्शुअल फेज आहे ती मॉस्किटोमध्ये आणि असेक्शुअल फेज जी आहे विच इज कॅरीड इन द मॅन्स. ओके, सो असेक्शुअल सायकल इन द ह्युमन विच हॅविंग अ टू स्पेसेस. मग असेक्शुअल सायकल जी आहे की जी ह्युमन बिईंग्समध्ये होते त्याचे पुन्हा दोन फेजेस आहेत. फर्स्ट इज दॅट एक्झो इरिथ्रोसायटिक फेज. ओके, फर्स्ट फेज कोणती आहे? एक्झो इरिथ्रोसायटिक फेज. ओके, सो दिस एक्झो इरिथ्रोसायटिक फेज ऑकर्स आउटसाइड द इरिथ्रोसाइट अँड इन द लिव्हर. ओके, मग एक्झो इरिथ्रोसायटिक टाईप ऑफ जी फेज आहे विच ऑकर्स आउटसाइड अँड द इरिथ्रोसाइट इन द लिव्हर. इरिथ्रोसाइटच्या बाहेरच्या बाजूला किंवा मग इरिथ्रोसाइट लिव्हरमध्ये ते ऑप्टेन होणार आहे. ओके, देन अनदर फेज इज दॅट इरिथ्रोसायटिक फेज. ओके, सो दिस इरिथ्रोसायटिक फेज ऑकर्स इनसाइड द इरिथ्रोसाइट्स. ओके, सो दीज आर द डिफरंट फेजेस विच इज ऑब्झर्व्ड इन टू द सेकंड फेज ऑफ दिस मलेरिया दॅट इज सेक्शुअल सायकल. ओके, सो इरिथ्रोसाइट्स आर नथिंग बट द रेड ब्लड सेल्स. द ॲनिमल्स अटॅक्स द पॅरासाइट्स ड्युरिंग द सेक्शुअल फेज वेन इट इज व्हल्नरेबल. ओके, मग ॲनिमल्स जे आहेत ते काय करतात की ते पॅरासाइट्सवर अटॅक करतात ड्युरिंग द सेक्शुअल फेज. सेक्शुअल फेज जेव्हा स्टार्ट असते तेव्हा ते त्याच्यावर ॲक्शन शो करणार आहेत अँड वेन इट इज व्हल्नरेबल, की जेव्हा तो व्हल्नरेबलसुद्धा आहे आणि सेक्शुअल फेजसुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट्स आहे. ओके, सो दिस इज द बेसिक इंट्रोडक्शन रिगार्डिंग द प्लाज्मोडियम लाईफ सायकल. ओके, सो आता आपण ॲक्च्युअल प्लाज्मोडियमची लाईफ सायकल इथे बघणार आहोत. सो हिअर इट इज द इमेज ऑफ लाईफ सायकल ऑफ मलेरिया पॅरासाइट्स. ओके, सो प्रिव्हियस इयर फार्माकोग्नोसीमध्ये आपण ही लाईफ सायकल इन डिटेल बघितलेली आहे. सो ही लाईफ सायकल जी आहे ती दोन फेजेसमध्ये होते, असेक्शुअल अँड सेकंड इज सेक्शुअल फेज विच इज ऑल्सो नोन ॲज सिम्प्टोमॅटिक सायकल. ओके, सो असेक्शुअल फेजमध्ये काय होतं आहे, फर्स्ट व्हेन मॉस्किटो बाईट टू दॅट पर्टिक्युलर ह्युमन्स बीइंग इट पासेस द स्पोरोझाइट्स इन टू द ह्युमन. ओके, ह्युमन्समध्ये स्पोरोझाइट्सचं पासिंग केलं जातं, ट्रान्समिशन केलं जातं बाय दिस ॲनाफिलीस मॉस्किटो डॅस. ओके, सो स्पोरोझाइट्स एंटर द लिव्हर अँड इन्फेक्ट हिट्रोसाइट्स. ओके, मग पोरोसाइट्स काय करणार आहेत, लिव्हरमध्ये एंट्री झाल्यानंतर दे इन्फेक्ट दॅट हिपॅटोसाइट्स. ओके, देन इन हिपॅटोसाइट्स देअर विल बी अ मायटोटिक रेप्लिकेशन इज देअर. हिपॅटोसाइट्समध्ये काय होतं, मायटोटिक रेप्लिकेशन होतं, लिव्हर सेल्स रप्चर्स अँड मेरोझाइट्स रिलीज. त्याच्यामुळे काय होणार आहे, ड्यू टू द मायटोटिक सेल डिव्हिजन्स लिव्हर सेल जो आहे त्याचं रप्चर होणार आहे आणि मेरोझाइट्स त्याच्यातून रिलीज होणार आहेत. ओके, सो दिस मेरोझाइट्स रिलीज प्रोसेस विच ऑकर्स इन द सायक्लिंग प्रोसेस दॅट रिलीज मेरोझाइट्स विच एंटर्स इन टू द हिपॅटिक सेल्स अँड देन देअर बाय दे फॉर्म अ रिंग ट्रोपोझॉइड्स अँड सिझोन्स. ओके, अँड दॅट सिझोन्स विल गेट रिलीज इन द फॉर्म ऑफ मेरोझाइट्स. ओके, देन सेक्शुअल सायकल इज गेटिंग स्टार्टेड इन टू द मॉस्किटो सो दॅट मेरोझाइट्स विच प्रोड्यूस द गॅमेटोफाइट. ओके, सो इथे मेरोझाइट्स जे आहेत ते काय करतात, गॅमेटोफाइट प्रोड्यूस करणार आहेत. ओके, देन सिक्स्थ इज दॅट ट्रान्समिशन टू द मॉस्किटो इंजेस्ट गॅमेटोसाइट्स वाया बाईट. ओके, नंतर सहाव्या स्टेजमध्ये काय होतं की जे काही बॉडीमध्ये मॉस्किटो
जे गॅमेटोसाइट्स फॉर्म झालेले आहेत ते मच्छर चावल्यामुळे काय होतं, पुन्हा त्याच्या बॉडीमध्ये जातात. ओके, देन इन दॅट मॉस्किटो बॉडी दे फॉर्म अ गॅमेटोसाइट्स मेट अँड अंडरगो मेटल्स. ओके, सो गॅमेटोसाइट फेम ते फॉर्म करणार आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर आपण बघायला गेलं तर दे दिस गॅमेटोफाइट विच मेट अँड अंडरगोज द मियोसिस प्रोसेस. ओके, सो ते मिळणार आहेत एकमेकांना आणि मग मियोसिस प्रोसेस अंडर जातात. मायग्रेट्स थ्रू द मिडगट वॉल अँड फॉर्म्स अ ऊसिस्ट. ओके, सो दिस गॅमेटोसाइट्स विच मायग्रेट्स थ्रू द माइग्रेन. ओके, और वॉल एंड फॉर्म ऑफ ऊसिस्ट. ओके, एंड देयर बाय दे फॉर्म अ ऊसिस्ट इन टू द स्ट्रक्चर. ओके, एंड दिस ऊसिस्ट्स गेट कन्वर्टेड इन टू द स्पोरोसाइट्स. ओके, एंड फाइनली स्पोरोसाइट्स डेवलपमेंट विल गेट टेक्स प्लेस. ओके, एंड दिस स्पोरोसाइट्स वेन दिस मॉस्किटो अगेन बाइट टू द एनी पर्टिक्युलर पर्सन इट दिस सायकल विल गेट रिपीटेड. ओके, सो त्याच्यामुळे ही जी सायकल आहे ती ह्युमन्सकडून डासांकडून ह्युमन्सकडे जी आहे ती काय होते, कंटिन्यू होत राहते. सो दिस इज द लाईफ सायकल ऑफ मलेरिया. ओके, सो इथे काय सांगितलेलं आहे, लाईफ सायकल ऑफ मलेरिया. सो आता आपण किमोथेरपी बघणार आहोत मलेरियाची. ओके, सो किमोथेरपी ऑफ मलेरिया इज फॉलोड बाय यूजिंग 3 टेक्निक्स. फर्स्ट इज दॅट ड्रग इफेक्टिव अगेन्स्ट एक्झो इरिथ्रोसायटिक फॉर्म दॅट इज टिश्यू सिझोंटिसाइड्स. सो दीज ड्रग्स ॲक्ट ऑन द प्रायमरी टिश्यू फॉर्म ऑफ प्लाझ्मोडियम अँड आर मेनली यूज फॉर द कॅज्युअल प्रोफायलायसिस. ओके, सो दीज ड्रग विच इफेक्टिव अगेन्स्ट द एक्झो इरिथ्रोसायटिक फॉर्म. ओके, एक्झो इरिथ्रोसायटिक फॉर्म म्हणजे आपण बघितलं आहे की इरिथ्रोसाइटच्या बाहेर जो फॉर्म तयार होणार आहे, ओके, दॅट इज टिश्यू सिझोंटिसाइड्स फॉर्म होतात. दॅट फॉर्मच्या अगेन्स्ट ड्रग जे आहेत ते इफेक्टिव्ह आहेत ह्या कॅटेगरीचे ड्रग. त्याच्यामध्ये प्रिमाक्विन आहे, प्रोग्युअनिर आहे, मालारॉन, क्लोरोक्विन, फॅन्सीडार, पायरीमिथामाइन. ओके, सो दीज आर द डिफरंट ड्रग्स विच प्रोड्युसेस देअर इफेक्ट ॲज ॲन इफेक्टिव अगेन्स्ट द एक्झो इरिथ्रोसाइटिक फॉर्म. ओके, देन नेक्स्ट इज दॅट ड्रग्स इफेक्टिव अगेन्स्ट द इरिथ्रोसाइट दॅट इज अ सेक्शुअल फॉर्म ब्लड सिझोंटिसाइड्स दॅट इन्क्लूड्स दे प्रोड्यूस द क्लिनिकल अँड सप्रेसिव क्युअर ऑफ ऑल 4 स्पेसिज ऑफ मलेरिया पॅरासाइट्स आर्टिमिसिन आर्टिमर लुमिफेंट्रिन देन कोअरटम ॲटिसुनेट क्लोरोक्विन टॅबलेट क्विनिन मेफ्लोक्विन पायरीमिथामाइन हॅलोफॅन्थ्रिन हायड्रोक्लोराईड. ओके, सो दीज आर द डिफरंट ड्रग्स विच कम्स अंडर द ड्रग इफेक्टिव अगेन्स्ट हिट्रोसायलेट. ओके, देन अनदर इज दॅट ड्रग इफेक्टिव अगेन्स्ट गॅमेटोसाइटिक फॉर्म दॅट इज गॅमेटोसाइट्स. सो द डिस्ट्रॉय अँड सेक्शुअल फॉर्म ऑफ पॅरासाइट इज इंटररप्ट and the transmission of malaria is takes place. Okay, so the example for this this category of drug is primaquine, quinine, chloroquine. Okay, so effective against gametocytic form, gametocyte against us effective ahead. So they destroy the sexual form of parasite to interpret the transmission of malaria. Okay, so these gametocytes which is a sexual form, त्याच्यानंतर मेटिंग होणार आहे आणि त्याच्यापासून मग काय केलं जातं तर स्पोरोसाइट्स फॉर्म केले जातात. ओके, बट दिस ड्रग विच इफेक्टिव अगेन्स्ट द किमो गेमोसाइटिक फॉर्म दॅट इज गॅमेटोसाइट्स. सो दे डिस्ट्रॉय द सेक्शुअल फॉर्म ऑफ पॅरासाइट्स टू इंटरप्रिट द ट्रान्समिशन ऑफ मलेरिया. ओके, देन प्रिमाक्विन क्विनिन क्लोरोक्विन सो दीज आर द सर्टन एक्झाम्पल्स ऑफ दिस क्लास ऑफ प्रोटोजोअल किमोथेरपी ऑफ मलेरियल क्लासिफिकेशन. ओके, सो फर्स्ट वी विल सी द ड्रग विच प्रोड्युसेस द प्रोफायलॅक्सिस इफेक्ट. ओके, प्रोफायलॅक्सिस म्हणजे काय, तर एखादा डिसऑर्डर होऊ नये म्हणून घेतलेलं जे आधी घेतलेलं मेडिसिन आहे त्याला आपण प्रोफायलॅक्सिस मेजर असं म्हणू शकतो. सो दीज ड्रग्स एम्स टू प्रिव्हेंट द इन्फेक्शन आफ्टर द बाईट
of an infected mosquito and true casual prophylactic world kill sporozoids in the bloodstream of the human host before and start the pre-erythrocytic stage. सो सर्टन ड्रग्स विच प्रोड्यूसेस द कॅज्युअल प्रोफायलॅक्सिस इफेक्ट. ओके ओके, प्रोफायलॅक्सिस म्हणजे काय? तर एखादा डिसऑर्डर होऊ नये म्हणून जे प्रिकॉशन्स घेतले जातात त्याला प्रोफायलॅक्सिस मेजर्स असं म्हटलं जातं. ओके, मग सर्टन ड्रग्स विच यूज ॲज अन प्रोफायलॅक्टिक मेजर फॉर द मलेरिया दॅट इन्क्लूड्स द प्रोगॉनिल ड्रग. ओके, सो दिस ड्रग्स एम टू प्रिव्हेंट द इन्फेक्शन आफ्टर द बाईट ऑफ एन इन्फेक्टेड मॉस्किटो. म्हणजे एखादा इन्फेक्टेड मॉस्किटो आहे की ज्याच्यामध्ये प्लाझ्मोडियमचे डिफरंट स्पेसिस प्रेझेंट्स आहेत, सो असा मॉस्किटो बाईट झाल्यानंतर त्याच्यामुळे जे इन्फेक्शन प्रोटोझोअल इन्फेक्शन ह्युमन बॉडीला होणार आहे ते होऊ नये यासाठी मग काय केलं जातं, असे प्रोफायलॅक्टिक्स नेचरचे जे ड्रग आहेत ते ॲडमिनिस्टर्ड केले जातात. ओके, सो द ट्रू कॅज्युअल प्रोफायलॅक्टिक वुल किल द स्पोरोझॉइड्स इन द ब्लड स्ट्रीम ऑफ द ह्युमन होस्ट अँड बिफोर द स्टार्ट ऑफ द प्री इरिथ्रोसायटिक स्टेज. ओके, मग असे जे प्रोफायलॅक्टिक नेचरचे ड्रग्ज आहेत, ओके, ते कधी ॲडमिनिस्ट्रेट केले जातात, तर बिफोर द प्री इरिथ्रोसायटिक स्टेज. ओके, सो आपण जे मलेरियाची लाईफ सायकल आहे त्याच्यामध्ये जे प्री इरिथ्रोसायटिक स्टेज आहे त्याच्या आधी हे जे प्रोफायलॅक्टिक नेचरचे ड्रग आहेत ते ॲडमिनिस्ट्रेट केले जातात. ओके, सो नो ड्रग ॲट प्रेझेंट डज दिस, बट इट इज पॉसिबल टू इलिमिनेट द पॅरासाईट ड्युरिंग द प्री इरिथ्रोसायटिक स्टेज अँड दिस ड्रग्स कुड बी classified under the tissue seizonticides. Okay, मग असे ड्रग्स की जे प्री इरिथ्रोसायटिक स्टेजमध्येच काय करणार आहेत, त्या प्लाझ्मोडियम स्पेसिसचं किलिंग करणार आहेत, त्यांची ग्रोथ तिथे ते प्रिव्हेंट करणार आहेत, असे जे ड्रग्ज आहेत ते काय केले जातात, ॲज अँड टिश्यू सिझोन्टीसाईड्स म्हणून यूज केले जातात. ओके, सो फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे टिश्यू सिझोन्टीसाईड कॅटेगरीचा ड्रग बघायचा आहे प्रोग्युआनिल. ओके, विच इज ऑल्सो नोन ॲज क्लोरोग्युआनाइड. सो इट इज रिलेटिवली स्लो ॲक्टिंग इरिथ्रोसायटिक सिझोन्टीसाईड फॉर द बोथ PV अँड PF. ओके, सो दिस ड्रग इज बिसगॉनाइड इन नेचर. ओके, मे बी टेकन ओरली अँड इट इज कम्प्लिटली ॲब्झॉर्ब बट रॅपिडली एक्सक्रिटेड इन अँड इट इज मेटाबोलाइज्ड बाय द बॉडी ॲज अन ॲक्टिव फॉर्म विच इज प्रॉबली सप्रेसेस द न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिस इन द मलेरियल पॅरासाइट्स विच इज डेप्रिवेटिंग इट ऑफ द फोलिनिक ॲसिड. ओके, मग प्रोगॉनिल हा जो ड्रग आहे विच इज बिसगॉनाइड इन नेचर. ओके, पण जनरली ओरल रूटने ॲडमिनिस्ट्रेट केलं होतं. इट इज कम्प्लिटली ॲब्झॉर्ब बट रॅपिडली एक्सक्रिटेड इन द, म्हणजे ह्याचं जे ॲब्सॉर्प्शन आहे ते कम्प्लीट ॲब्सॉर्प्शन होतं आणि एक्सक्रिशन जे आहे ते सुद्धा रॅपिड आहे. ओके, अँड दिस प्रोगॉनाइड ड्रग इट इज मेटाबोलाइज्ड इन टू अवर बॉडी इन टू द ॲक्टिव फॉर्म. ओके, अँड दॅट ॲक्टिव फॉर्म विच शोज देअर सप्रेसिव्ह इफेक्ट ऑन द न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिस इन द मलेरियल पॅरासाइट्स. ओके, मग त्या मलेरियाच्या पॅरासाइट्समध्ये जे न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिसची प्रोसेस आहे ती ते सप्रेस करतात अँड देअर बाय दे डिप्रायविंग इट ऑफ फोलिनिक ॲसिड. ओके, सो फोलिनिक ॲसिड हे याची जी क्वांटिटी आहे ती पॅरासाइटमध्ये डेप्रिवेट करतात अँड देअर बाय दे सप्रेस द न्यूक्लिक ॲसिड सिंथेसिस इन टू द मलेरियल पॅरासाइट्स. ओके, अँड दिस इफेक्ट इज एनहान्स बाय गिविंग अ सल्फोनामाइड ॲट द सेम टाइम्स. ओके, मग प्रोगोनाल कॅटेगरीचा ड्रग जो आहे तो ॲज अन प्रोफायलॅक्टिक मेजर म्हणून आपण यूज करतो. सो त्याच्यासोबत जर सल्फोनामाइड्स आपण ॲडमिनिस्ट्रेट केले तर त्याचा बेटर इफेक्ट जो आहे तो आपल्याला आपल्या बॉडीवर मिळणार आहे. मीन्स दिस प्रोगोनाल विच कॉजेस द बेटर इफेक्ट effect in presence of sulfonamide drug. Okay, so this progonal, its combination with atovaquone is commonly used in the Thailand, USA and some other countries as a fast acting erythrocytic seizonticide. Okay, for the treatment of multi drug resistance falciparum malaria. Okay, so different types of malaria hai. So falciparum has species mule causing the malaria zalila hai tachyamade फास्ट ॲक्टिंग इरिथ्रोसायटिक सिझोन्टीसाईड म्हणून ॲटोवाक्युन आणि प्रोगॉनिल हे दोन ड्रग जे आहेत ते कंबाईन फॉर्ममध्ये यूज केले जातात. ओके, सो दिस ॲटोवाक्युन अँड प्रोगॉनिल इज ऑल्सो यूज्ड बाय द वेस्टर्न ट्रॅव्हलर्स ॲज अन कॅज्युअल प्रोफायलॅक्टिक व्हाईल व्हिजिटिंग द CQ रेझिस्टंट मल्टी ड्रग रेझिस्टंट टाईप ऑफ द मलेरियल डिसऑर्डर्स. ओके, मग हे जे ॲटोवाक्युन आणि प्रोगॉनिलचं जे कॉम्बिनेशन आहे ते ॲज अन प्रोफायलॅक्टिक मेजर म्हणूनसुद्धा यूज केलं जातं इन द डिफरंट टाईप ऑफ मलेरियल इन्फेक्शन्स. ओके,
सो डिफरंट टाइप्स जे मलेरियल इन्फेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये ॲज ॲन प्रोफायलॅक्टिक मेजर म्हणून ह्या दोन ड्रग्सचं कॉम्बिनेशन यूज केलं जातं. ओके, सो दिस प्रोगोनॅल इज व्हेरी इफेक्टिव्ह अगेन्स्ट प्री इरिथ्रोसायटिक स्टेज ऑफ प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पेरम. ओके, सो दो लेस सो अगेन्स्ट द प्लाझ्मोडियम वायवॅक्स. ओके, म्हणजे जर आपण प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पेरम आणि प्लाझ्मोडियम वायवॅक्स या दोन स्पेसेसमध्ये प्रोगोनॅलची जर ॲक्शन कम्पेअर केली तर त्याच्यामध्ये प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पेरम अगेन्स्ट तो मोर इफेक्टिव्ह आहे इन द स्टेज ऑफ प्री इरिथ्रोसायटिक स्टेज. ओके, ॲज कम्पेअर टू द लेस इफेक्टिव्ह इन दॅट ऑफ प्लाझ्मोडियम वायवॅक्स स्पेसेस. ओके, सो इट हॅज नो डायरेक्ट ॲक्शन ऑन द गॅमेटोसाइट्स बट इफ कॅरीड ओवर इन टू अ मॉस्किटो. ओके, सो इट हॅज नो डायरेक्ट ॲक्शन्स ऑन द गॅमेटोसाइट्स. ओके, गॅमेटोसाइट्सवर त्याची डायरेक्ट ॲक्शन नाही आहे, तर जनरली इट प्रिव्हेंट्स द डेव्हलपमेंट ऑफ स्पोरोझाइट्स अँड दस प्रिव्हेंट्स द मॉस्किटो बिकमिंग इन्फेक्टेड अँड स्प्रेडिंग द डिसिजेस. ओके, सो इट शोज देअर इफेक्ट्स ऑन द स्पोरोझाइट्स. ओके, अँड दॅट स्पोरोझाइट्स बिकम देअर ग्रोथ इन टू अवर बॉडी इज गेट प्रिव्हेंटेड विथ द हेल्प ऑफ दिस प्रोगोनॅल ड्रग. ओके, सो दिस प्रोगोनॅल इज इफेक्टिव्ह इन ॲक्यूट अटॅक ऑफ मलेरिया बट इज स्लो इन ॲक्शन. ओके, सो त्याच्यामुळे मलेरियाच्या अटॅकमुळे जे स्पोरोझाइट्स एंटर होतात बॉडीमध्ये, ओके, सो त्यांच्यावर ते इफेक्ट शो करतात, पण त्यांचे जे ॲक्शन आहे प्रोगोनॅल ड्रग्सची जर आपण ॲक्शन बघितली तर स्लो इन ॲक्शन आहे. ओके, ॲज कम्पेअर टू द अदर ड्रग्स दॅट इन्क्लूड्स क्लोरोक्विन आहे. सो त्याच्यामुळे काय केलं जातं की मलेरियाचे जे मलेरिया ट्रीटमेंटमध्ये जे अदर ड्रग्ज आहेत ते प्रिफरेबली यूज केले जातात. ओके, कारण का प्रोगोनॅलची जर ॲक्शन आपण बघितली तर ती स्लो ॲक्शन आहे. ओके, अँड इट इज इफेक्टिव्ह मेनली अगेन्स्ट द स्पोरोझाइट्स. ओके, सो प्री इरिथ्रोसायटिक स्टेजमध्येच ते त्यांची ॲक्शन शो करणार आहेत, म्हणजे इरिथ्रोसाइट्स त्याच्यापासून फॉर्म होती होऊ न देता ते प्री इरिथ्रोसायटिक स्टेज आहे की जिथे हिपॅटिक जे सेल्स आहेत त्याच्यामध्ये स्पोरोझाइट्सचं ग्रोईंग होतं. सो ती जी स्पोरोझाइट्सचं ग्रोईंग आणि मल्टिप्लिकेशन आहे ते इनहिबिट करणार आहेत, तिथे ते स्पोरोझाइट्सचं किलिंग करतात. ओके, सो त्याच्यामुळे त्यांना ॲज अ प्रोफायलॅक्टिक मेजर म्हणून यूज केलं जातं. ओके, सो अलॉंग विथ दिस प्रोगोनॅल ड्रग अनदर प्रोफायलॅक्टिक मेजर्स आर टेकन इन द मलेरियल डिसऑर्डर. ओके, सो त्याच्यामध्ये काय काय आहे, तर इट इज ॲडवायजेबल फॉर ऑल दोज एंटरिंग ऑर लिव्हिंग इन द एरिया वेअर मलेरिया इज एंडेमिक टू टेक प्रोफायलॅक्टिक मेजर्स विच इन्क्लूड्स द अवॉयडन्स ऑफ मॉस्किटो. ओके, मग अशा एरियामध्येच की जिथे मच्छरचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात आहे, सो अशा एरियामध्ये काय केलं जातं की प्रोफायलॅक्टिक मेजर्स फॉलो केले जातात. ओके, सो त्याच्यामध्ये काय आहे, तर हे मॉस्किटोज जे आहेत ते अवॉइड केले जातात. ओके, स्लीपिंग नेट्स यूज केले जातात किंवा मग डिफरंट ड्रग्स यूज केले जातात. ओके, सो त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की आपण डिफरंट टाईप ऑफ मॉस्किटो रिपेलंट्स प्रिपरेशन्स यूज करतो. ओके, सो त्याच्यामध्ये गुड नाईट आहे, त्याच्यामध्ये डिफरंट टाईप ऑफ मॉस्किटो रिपेलंट प्रिपरेशन्स आहेत. गुड नाईटचे मॅट्स आहेत, कॉईल आहे, लिक्विड आहे, अगरबत्त्या आहेत, ओके, म्हणजे इसेन्स स्टिक्स आहेत. ओके, सो ऑल दिस प्रिपरेशन आर यूज फॉर द रिपेलंट ऑफ दॅट मॉस्किटो. ओके, मग मॉस्किटो बाईटपासून आपण वाचण्यासाठी हे जे डिफरंट जे प्रिपरेशन्स आहेत मॉस्किटो रिपेरियल प्रिपरेशन्स ते आपण यूज करतो फॉर अवॉयडन्स ऑफ दॅट मॉस्किटो स्पेसिस. ओके, सो त्याच्यामुळे जर मॉस्किटोच्या आपण जास्त कॉन्टॅक्टमध्ये आलो नाही तर त्याच्यामुळे आपण मलेरिया आपल्यामध्ये कॉज होण्याचे जे चान्सेस आहेत ते काय होतात, कमी होतात. ओके, सो अनदर प्रोफायलॅक्टिक मेजर्स इज बाय टेकिंग द ड्रग दॅट इन्क्लूड प्रोगोनाइल, पायरिमिथामाइन. ओके, सो दीज आर द प्रोफायलॅक्टिक ड्रग्स, सो दे प्रवोक द इमर्जन्स ऑफ रेझिस्टन्स ऑफ स्ट्रेन्स. ओके, सो त्याच्यामुळे जे काही धोके आहेत की हे जे डिफरंट स्ट्रेन्स आहेत म्हणजे जे डिफरंट स्पेसीज आहेत प्लाझ्मोडियमच्या त्याच्यापासून जो काही मलेरिया होण्याचे चान्सेस आहेत ते काय करणार आहेत, प्रिव्हेंट करणार आहेत, कमी करणार आहेत. ओके, पायरिमिथामाइन इज स्लोली एक्सक्रिटेड अँड नीड्स टू बी टेकन ओनली वीकली व्हेन यूज ॲज अ प्रोफायलॅक्टिक, बट प्रोगोनॅल मस्ट बी टेकन डेली. ओके, मग प्रोफायलॅक्टिक मेजर्स म्हणून आपण जर हे दोन ड्रग ॲडमिनिस्ट्रेट केला करणार असू तर त्याच्यामध्ये पायरिमिथाइन ड्रग आहे. ओके, विच हॅविंग अ स्लो एक्सक्रिशन रेट, की एकदा ॲडमिनिस्ट्रेट केल्यानंतर त्याचा एक्सक्रिशन रेट बॉडीमधला जो आहे तो स्लो आहे. ओके, सो दॅट्स वाय दिस ड्रग इज टेकन ओनली अ वीक. ओके, सो त्याच्यामुळे आठवड्याने त्याचा डोस घेणं गरजेचं आहे. आणि जर आपण प्रोगोनॅल हा जर ड्रग बघितला तर तो डेली बेसिसवर घेतला जातो. ओके, कारण का त्याचा एक्सक्रिशन रेट आहे तो फास्ट आहे. ओके,
Then another drug regimen therapy is also used for the prophylactic measures that includes the chloroquine and amodiaquine. Okay, so these chloroquine and amodiaquine has a drugs ahet te aplyala suppressive drug therapy madhe in detail baghayche ahet. Okay, सो दे विल सप्रेस ऑल टाइप ऑफ मलेरिया. जे डिफरंट मलेरियाचे टाइप्स आहेत, डिफरंट स्पेसीसपासून जे मलेरियाज होतात, सो ह्या सगळ्याच टाइप ऑफ मलेरियामध्ये जे स्पेसीस आहेत त्यांची ग्रोथ प्रिव्हेंट करण्यासाठी, त्या स्पेसीस किल करण्यासाठी हे दोन्ही ड्रग जे आहेत ते इफेक्टिव्ह आहेत. ॲज दे आर रॅपिडली ॲब्झॉर्ब येट स्लोली एक्सक्रिटेड अँड वीकली डोस इज सफिशियंट. ओके, सो त्याचं ॲब्सॉर्प्शन आहे ते रॅपिड आहे, बट देअर एक्सक्रिशन रेट इज स्लो. ओके, सो त्याच्यामुळे वीकली डोस जो आहे तो रिकमेंड केला जातो. सो सम फॉर्म्स ऑफ प्लाझ्मोडियम रेझिस्टन्स टू द क्लोरोक्विन अँड अमोडियाक्विन हॅव बीन रिपोर्टेड बट आर रेअर अँड ऑकर मेनली इन द फार ईस्ट अँड साऊथ अमेरिका. ओके, सो ईस्ट आणि साऊथ अमेरिका रिजन्समध्ये ह्या दोन ड्रग्ससाठी रेझिस्टन्स स्पेसीस दिसून आढळून येतात. ओके, सो मलेरियाच्या ज्या काही डिफरंट स्पेसीज आहेत प्लाझ्मोडियम, त्या क्लोरोक्विन आणि अमोडियाक्विन या ड्रग्ससाठी रेझिस्टन्स स्पेसीस ज्या आहेत त्या आढळून येतात, पण त्या रेअर केसेस आहेत. ओके, सो हियर इट इज द प्रोफायलॅक्टिक मेजर्स विच इज टेकन फॉर द प्रिव्हेंशन ऑफ मलेरिया. ओके, सो त्याच्यामध्ये आपण डिफरंट ड्रग थेरपी बघितलेला आहे, त्याच्यानंतर मॉस्किटोज अवॉइड केल्या जातात. ओके, सो त्याच्यासाठी मॉस्किटो अवॉइड करण्यासाठी स्लिपिंग नेट्स यूज केल्या जातात किंवा डिफरंट जे काही केमिकल ड्रग्ज आहेत ते यूज केले जातात. ओके, सो ड्रग्समध्ये आपण बघितलेलं आहे की प्रोगोनिल पायरिमिथामाइन लाईक ड्रग आहे किंवा क्लोरोक्विन अमोडियाक्विन लाईक ड्रग आहे. ओके, विच इज प्रिफरेबली यूज ॲज अ प्रोफायलॅक्टिक मेजर्स टू प्रिव्हेंट्स द मलेरिया इन टू द ह्युमन बीइंग. ओके, देन नेक्स्ट सप्रेसिव्ह ड्रग थेरपी इज फॉलोड फॉर द कंट्रोल ऑफ दॅट मलेरिया. ओके, सो दीज ड्रग्स ऑर सिझोनटीसाइड्स इनिबिट्स द इरिथ्रोसाइटिक स्टेजेस ऑफ प्लाझ्मोडियम अँड सो स्टॉप द क्लिनिकल साइन्स ऑफ द डिसीज अँड प्रिव्हेंट्स द सिम्टम्स. ओके, सो सिझोनटीसाइड्स म्हणून ॲक्ट होणार आहेत, म्हणजे सिझोन्स जे फॉर्म होतात फ्रॉम द स्पोरोझॉइड्स त्यांना किल करायचं काम हे सप्रेसिव्ह ड्रग करणार आहेत. ओके, अँड दे आर इन दे इनिबिट द इरिथ्रोसायटिक स्टेजेस ऑफ प्लाझ्मोडियम. प्लाझ्मोडियमची मलेरियल सायकल आपण बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये जे इरिथ्रोसायटिक स्टेज आहे की ज्याच्यामध्ये इरिथ्रोसाइट्स फॉर्म होतात, दॅट स्टेज इज गेट इनिबिटेड विथ द हेल्प ऑफ दिस सप्रेसिव्ह ड्रग्स. ओके, सो दे स्टॉप्स द क्लिनिकल साइन्स अँड सिम्टम्स विच इज कॉज ड्यू टू दिस प्लाझ्मोडियम स्पेसीज. ओके, सो इरिथ्रोसाइटिक स्टेज डेव्हलप झाल्यानंतर बॉडीमध्ये जे काही साइन्स आणि सिम्टम्स मलेरियाचे दिसतात, सो ते साइन अँड सिम्टम्स हे सप्रेसिव्ह ड्रग यूज करून आपण प्रिव्हेंट करू शकतो. ओके, सो दे डू नॉट डिस्ट्रॉय द एक्झो इरिथ्रोसाइटिक फॉर्म. मग इरिथ्रोसाइटिक स्टेजमध्ये सुद्धा एक्झो इरिथ्रोसाइटिक जो फॉर्म आहे, ओके, म्हणजे जे एक्सटर्नल म्हणजे हिपॅटोसाइट्सच्या बाहेर जे इरिथ्रोसाइट्स डेव्हलप्स होतात त्याच्यावर ते कोणताही इफेक्ट प्रोड्यूस करणार नाहीत. ओके, रॅडियल क्युअर सेव्ह विथ द प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पॅरम वेअर दे आर नो पर्सिस्टंट एक्झो इरिथ्रोसाइटिक फॉर्म. ओके, मग प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पॅरमची जी स्पेसिस आहे त्याची जर लाईफ सायकल आपण फॉलो केली तर त्याच्यामध्ये एक्झो इरिथ्रोसाइटिक फॉर्म हा दिसून येत नाही. ओके, सो त्याच्यामुळे प्लाझ्मोडियम फॅल्सिस्पॅरम ह्या स्पेसीसमुळे कॉज होणाऱ्या मलेरियामध्ये सप्रेसिव्ह ड्रग थेरपी आहे ती मोर पोटेंटली ॲक्ट होणार आहे. ओके, सो दिस पर्सिस्टंट ऑफ एक्झो इरिथ्रोसाइटिक स्टेज मे कॉज द रिलॅप्स ऑफ क्लिनिकल मलेरिया वन्स द सप्रेसिव्ह थेरपी इज स्टॉप. ओके, सो त्याच्यामुळे काय होतं आहे की जे पर्सिस्टन्स ऑफ द इट्स एक्झो इरिथ्रोसाइटिक स्टेट इज ऑब्झर्व्ड थ्रू द डिफरंट स्पेसीज ऑफ मलेरिया, त्याच्यामुळे काय होतं आहे की मलेरियाची जी सप्रेसिव्ह ड्रग थेरपी आहे ती स्टॉप केल्यानंतर पुन्हा मलेरिया होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त आहेत. ओके, सो त्याच्यामध्ये आपण डिफरंट सप्रेसिव्ह ड्रग थेरपी इज देअर अँड डिफरंट ड्रग इज यूज फॉर देअर सप्रेशन ऑफ दॅट मलेरिया इज ऑब्झर्व्ड. ओके, सो फर्स्ट मेजर ड्रग इज क्विनिन ड्रग. सो दिस क्विनिन इज डिराइव्ड फ्रॉम द बार्क ऑफ सिंकोना. सिंकोना ह्या नॅचरल ड्रगच्या ड्रगपासून त्याचं जे बार्क आहे त्याच्यामध्ये क्विनिन जे आहे त्याच्यापासून डिराइव्ड केलं जातं. मोड ऑफ ॲक्शन विच इज सिमिलर टू क्लोरोक्विन ड्रग अँड इरिथ्रोसाइटिक सिझोनटीसाइड्स फॉर द ऑल स्पेसीज. ओके,
इट्स एक्ट्स एज एन सीजोनटिसाइड्स, मीन्स इट्स किल्स द सीजोन्स. ओके, एंड दिस इज द मोड ऑफ एक्शन फॉर द क्विनिन. ओके, सो क्विनिन अपन इन डिटेल बघणार आहोत. सो फार्माकोलॉजिकल एक्शन्स दैट इन्क्लूड्स द इट्स एक्ट्स एज एन एंटी मलेरियल ड्रग्स. सो एंटी मलेरिया एक्शन्स, इट्स एक्ट्स प्राइमरली अगेन्स्ट द असेक्शुअल इरिथ्रोसाइटिक फॉर्म. ओके, असेक्शुअल इरिथ्रोसाइटिक्स फॉर्म वर त्याचा इफेक्ट प्राइमरली शो करणार आहे. द अल्कलॉइड्स ऑल्सो इज अ गॅमेटोसिडल फॉर प्लाझ्मोडियम वायवॅक्स एंड प्लाझ्मोडियम मलेरी, बट नॉट फॉर द प्लाझ्मोडियम फाल्सिस्पेरम. ओके, म्हणजे गॅमेटोसिडल्स म्हणजे काय, तर जे गॅमेट फॉर्म होतात त्यांना किल करायचं काम तो हा हे जे अल्कलॉइड आहे क्विनिन ते करणार आहे. ओके, ॲज ॲन अँटी मलेरिया ड्रग म्हणून. मग त्याच्यामध्ये प्लाझ्मोडियम वायवॅक्स आणि प्लाझ्मोडियम मलेरी ह्या स्पेसिसमध्ये तो ॲज ॲन गॅमेटोसिडल म्हणून ॲक्ट होणार आहे. ओके, नॉट इन द स्पेसिस ऑफ प्लाझ्मोडियम फाल्सिस्पेरम. सो क्विनिन इज अ मोर टॉक्सिक अँड लेस इफेक्टिव्ह दॅन क्लोरोक्विन अगेन्स्ट द मलेरियल पॅरासाईट ससेप्टिबल टू द बोथ ड्रग. ओके, मग क्विनिन हा जो ड्रग आहे विच इज लेस इफेक्टिव्ह, क्लोरोक्विन हा जो ड्रग आपल्याला नेक्स्ट आपण बघणार आहोत त्याच्यापेक्षा क्विनिन जो आहे तो मोर टॉक्झिक नेचरचा आहे, म्हणजे त्याचे टॉक्झिक इफेक्ट बॉडीवर जास्त आहेत रादर दॅन देअर इफेक्टिवनेस. ओके, आणि जे डिफरंट मलेरियल स्पेसीज आहेत विच इज ससेप्टिबल फॉर द बोथ ड्रग, सेन्सिटिव्ह आहेत दोन्ही ड्रगसाठी. पण जर क्विनिन आणि क्लोरोक्विन आपण कम्पेअर केले तर क्विनिन आहे विच इज मोर टॉक्झिक इन नेचर अँड लेस इफेक्टिव्ह इन नेचर दॅन दॅट ऑफ क्लोरोक्विन ड्रग. ओके, सो दिस क्विनिन इट इज अन अल्कलॉइड विच इज एक्स्ट्रॅक्टेड फ्रॉम द सिंकोना बार्क. ओके, सो इट हॅज लॉन्ग बीन नोन ॲज एन क्युअर फॉर द मलेरिया. ओके, सो खूप आधीच्या काळापासून मलेरिया क्युअर करण्यासाठी क्विनिन ड्रग जो आहे तो यूज केला जातो. ओके, सो दिस क्विनिन विच इज ओनली वन ऑफ द 20 ऑर सो अल्कलॉइड्स प्रेझेंट इन द बार्क. ओके, मग जे सिंकोना बार्क आहे त्याच्यामध्ये 20 किंवा 20 जास्त मोर अल्कलॉइड्स प्रेझेंट्स आहेत की जे क्युनोलिन आणि क्विनिक्लिन ह्या ग्रुपने बनलेले आहेत. ओके, की क्युनोलिनिन आणि क्युनिनक्लिडिन हा जो ग्रुप आहे विच इज जॉईन विथ द हेल्प ऑफ सेकंडरी अल्कोहोल्स. ओके, अँड इट इज लिओरोटेटरी इन नेचर विल्स्ट इट्स आयसोमर क्विनिडिन इज डेक्स्ट्रोरोटेटरी अँड हॅज लेस अँटीमलेरिया ॲक्शन्स. ओके, मग क्युनिनचं जे लिओरोटेटरी फॉर्म आहे विच इज मोर ॲक्टिव्ह इन नेचर दॅन दॅट ऑफ डेक्स्ट्रोरोटेटरी फॉर्म. ओके, सो क्विनिडिन हा त्याचा डेक्स्ट्रोरोटेटरी फॉर्म आहे विच हॅविंग अ लेस अँटीमलेरियल ॲक्शन्स. ओके, सो द मेन ॲक्शन ऑफ द क्विनिन इज ऑन द इरिथ्रोसायटिक फॉर्म ऑफ प्लाझ्मोडियम. ओके, सो प्लाझ्मोडियम ह्या स्पेसिसचा जो इरिथ्रोसायटिक फॉर्म आहे की इरिथ्रोसाइट्स फॉर्म्स होतात, सो त्याच्यावर क्विनिन जो आहे तो मोस्ट ॲक्टिव्ह आहे. बट इट इज टॉक्झिक अँड इट इज नाऊ यूज्ड ओनली फॉर द दोज ऑर्गॅनिझम विच आर रेझिस्टन्स टू अदर ड्रग. पण त्याचे टॉक्झिक इफेक्ट जे आहेत ते बॉडीवर जास्त आहेत. सो अशा पर्सन्समध्ये की जो अदर अँटीमलेरिया ड्रगसाठी सेन्सिटिव्ह आहे अशा पेशंटमध्येच क्विनिन हा ड्रग जो आहे तो यूज केला जातो. ओके, सो इट इज ऑल्सो यूज्ड बाय द इंट्राव्हेनस इन्फ्युजन इन द ट्रीटमेंट ऑफ सेरिब्रल मलेरिया. ओके, सो सेरिब्रल टाईप ऑफ जो मलेरिया आहे त्याच्यामध्ये क्विनिन जो ड्रग आहे तो इंट्राव्हेनस रूटने इन्फ्युजन फॉर्ममध्ये यूज केला जातो. ओके, सो नेक्स्ट इज मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ क्विनिन. मग क्विनिन हा जो आहे कोणत्या मोड ऑफ ॲक्शनने ॲज अन अँटीमलेरिया ड्रग म्हणून ॲक्ट होतो. सो लाईक क्लोरोक्विन, इट इज अ वीक बेस अँड ॲक्ट्स बाय इनिबिटिंग द पॉलिमरायझेशन ऑफ हिम टू हिमोझोइन. ओके, सो आपल्या बॉडीमध्ये जी नॉर्मल प्रोसेस होते की जिथे हिम जे आहे ते हिमोझोइनमध्ये कन्वर्ट होतं विथ द हेल्प ऑफ पॉलिमरायझेशन प्रोसेस, सो दॅट पॉलिमरायझेशन प्रोसेस इज गेट इनिबिटेड बाय दिस क्विनिन ड्रग. ओके, अँड फ्री हिम अँड हिम क्विनिन कॉम्प्लेक्स इज प्रेझेंट्स इन टू दॅट पॅरासाइट्स. ओके, मग पॅरासाइट्समध्ये हिमचं जे कन्वर्जन आहे ते हिमोझोइनमध्ये केलं जातं. सो दॅट प्रोसेस इज गेट अवॉइडेड ऑर इनिबिटेड विथ द हेल्प ऑफ क्विनिन. ओके, आणि त्याच्यामुळे काय होतं की जास्त क्वांटिटी हिम म्हणजे हिमची जी आहे ती त्या पॅरासाइट्समध्ये किंवा
हिम क्विनिन कॉम्प्लेक्स जो है तो मोर क्वांटिटी में अवेलेबल रहता ओके ते पैरासाइट्स की जी मेम्ब्रेन है ती ते डैमेज करता किलिंग के लिए जता ओके मैं अपने बॉडी में हिम जे है ओके दैट कन्वर्टेड इनटू द हिमोजोइन फॉर्म ओके विद द हेल्प ऑफ पॉलिमराइजेशन प्रोसेस ओके हि जी पॉलिमराइजेशन की प्रोसेस है कि ज्यादा अपने बॉडीत हिम हिमोजोइन में कन्वर्ट होता हि पॉलिमराइजेशन की प्रोसेस है ती क्विनिन इनिबिट करते ओके सो ड्यू टू द इनिबिशन ऑफ दैट पॉलिमराइजेशन प्रोसेस त्याच्यामुळे काय होणार आहे मग हिम ची जी क्वांटिटी आहे ती आपल्या बॉडी मध्ये इंक्रीज होते आणि हिम क्विनिन कॉम्प्लेक्स फॉर्म होतं सो दैट मोस्ट इंक्रीज इनटू द क्वांटिटी ऑफ हिम और हिम क्विनिन कॉम्प्लेक्स जे आहे दैट डैमेजेस द पैरासाइटिक वॉल मग जे मलेरियाचे जे पैरासाइट्स आहेत त्याची जी वॉल आहे ती ते डैमेज करतं अँड देअर बाय दिस क्विनिन किल्स दैट पर्टिक्युलर पैरासाइट्स मलेरियाचे पैरासाइट्सला किल करणार आहे ओके इफ यू सी द फार्माकोकायनेटिक कैरेक्टरिस्टिक्स फॉर दिस क्विनिन इज वेल एब्जॉर्ब फ्रॉम द जी आई ट्रैक इवन इन द पेशंट्स विथ द डायोरिया मेटाबोलाइज्ड इन टू द लिवर एंड एक्सक्रिटेड इन टू द यूरिन मेटाबोलिज्म कुठे होणार आहे त्याचं लिवर मध्ये होतं एंड इट इज एक्सक्रिटेड इन टू द यूरिन ओके So this is all about the quinine. Now next important part which is associated with quinine is adverse effect. Okay? अपन मगाशी बघितलेला आहे की क्विनिन हा जो ड्रग आहे विच इज मोर टॉक्सिक इन नेचर ओके सो त्याच्यामुळे त्याचे ॲडवर्स इफेक्ट जे आहेत ते मोर प्रोनाउंडली ह्युमन बीइंग्सवर दिसून येतात सो त्याच्यामध्ये फर्स्ट आहे सिंकोनिझम ओके सो सिंकोनिझम दिस इफेक्ट विच इज ड्यू टू द ॲक्युम्युलेशन ऑफ दॅट क्विनिन अल्कलॉइड्स इन टू अवर बॉडी ओके अँड दिस सिंकोनिझम इफेक्ट इज कॉज्ड बाय प्रोड्युसिंग the several type of symptoms into our body that includes the tinnitus, headache, nausea, dizziness, flushing, visual disturbances. Okay, so tinnitus it is nothing but the ringing of ear. Okay, कानामध्ये continuous वाजल्यासारखा आवाज येतो ring वाजल्यासारखा. Then headache is there, nausea is there, dizziness is there. फ्लशिंग इफेक्ट इज देअर फ्लशिंग म्हणजे काय तर त्या पर्टिक्युलर सर्टन लोकल एरियामध्येच काय होतं की ब्लडचा फ्लो जो आहे तो इन्क्रीज होतो त्याच्यामुळे रेडनेस होतं त्या पर्टिक्युलर एरियामध्ये देन व्हिज्युअल डिस्टर्बन्सेस आर देअर ओके सो ऑल दिस इफेक्ट आर असोसिएट विथ दिस सिंकोनिझम इफेक्ट ओके सो सिंकोनिझम ह्या इफेक्टमुळे हे डिफरंट ॲडवर्स इफेक्ट आहेत ते क्विनिन बॉडीवर शो करतो ओके सो आफ्टर प्रोलॉंग थेरपी व्हिज्युअल अँड ऑडिटरी अबनॉर्मिलिटीज वॉमिटिंग डायोरिया अँड अबडॉमिनल पेन आर देअर ओके सो अनदर ॲडवर्स इफेक्ट जर आपण बघितले तर क्विनिनची ट्रीटमेंट जी आहे ती आपण प्रोलॉंग पिरियडसाठी घेतली तर त्याच्यामुळे मग व्हिज्युअल आणि ऑडिटरी डिस्टर्बन्सेस येतात ओके म्हणजे व्यवस्थित दिसत नाही व्यवस्थित ऐकायला येत नाही त्याच्यानंतर वॉमिटिंग डायोरिया ॲबडॉमिनल पेन्स विच आर अनदर ॲडवर्स इफेक्ट ऑफ दिस क्विनिन थेरपी देन हिमॅटोलॉजिक अबनॉर्मॅलिटीज आर देअर ओके सो हिमॅटोलॉजिक अबनॉर्मॅलिटीज दिसून येतात कारण का आपण मोड ऑफ ॲक्शनमध्ये बघितलेलं आहे की हिमचं कन्वर्जन हिमोजॉईनमध्ये होण्याची जी प्रोसेस आहे पॉलिमरायझेशनची ती तो इनिबिट करतो त्याच्यामुळे मग हिमॅटोलॉजिक अबनॉर्मॅलिटीज बॉडीमध्ये शो होतात ओके देन हायपोग्लायसेमिया इज देअर दॅट इज डिक्रीज इन टू द ब्लड ग्लुकोज लेवल देन युटेराईन कॉन्ट्रॅक्शन्स आर ऑब्झर्व्ड देन सिवियर हायपोटेन्शन्स आर देअर ओके सो सिवियर टाईप ऑफ हायपोटेन्शन इफेक्ट आर ऑब्झर्व दॅट इज डिक्रीज इन टू द ब्लड प्रेशर इज देअर ओके सो दिस ॲक्शन इज एक्झर्टेड थ्रू द अल्फा एरिनर्जिक ब्लॉकिंग इफेक्ट ऑफ दॅट क्विनिन ओके अँड क्यूटी इंटरवल जो आहे ओके सो आपण जी बीटची सायकल्स बघितलेली आहे त्याच्यामध्ये डिफरंट इंटरवल्स आहेत त्याच्यामध्ये जो क्यूटी इंटरवल आहे त्याचं प्रोलॉंगेशन्स होतं ओके सो दीज आर द सर्टन ॲडवर्स इफेक्ट विच इज एक्झर्टेड बाय द क्विनिन ओके सो क्विनिन आपण बघितलेला आहे ॲडवर्स इफेक्ट की मोर टॉक्झिक नेचरचा आहे सिंकोनिझम इफेक्ट शो होणार आहे त्याच्यामध्ये टिनिटस देन डिफनेस टिनिटस आहे हेडेक आहे नौझिया डिझिनेस देन फ्लशिंग इज देअर व्हिज्युअल डिस्टर्बन्सेस इज देअर ओके देन जे व्हिज्युअल आणि ऑडिटरी अबनॉर्मॅलिटीज आहेत त्याच्यामुळे मग डिफनेस किंवा ऑप्टिक न्युरॉटिस लाईक डिसऑर्डर्स ऑब्झर्व होणार आहेत ओके देन दिस क्विनिन इज आयडिओसिनक्रेसी ओके अँड मे ऑकर द कोलॅप्स स्किन इरप्शन्स देन ब्लॅक वॉटर फीवर ओके ड्यू टू द हिमोलायसिस इट कॉजेस द ब्लॅक वॉटर टाईप ऑफ फीवर ओके स्किन इरप्शन्स आर ऑल्सो देअर अँड कोलॅप्स मीन्स रेस्पायरेटरी अँड सर्क्युलेटरी कोलॅप्स इज देअर ओके सो दीज आर द सर्टन टॉक्झिक इफेक्ट विच इज एक्झर्टेड बाय दिस क्विनिन ड्रग ओके सो इथे आपला क्विनिन ड्रग जो आहे फर्स्ट ड्रग जो आहे ॲज अन सप्रेसिव्ह ड्रग म्हणून आपण इथे बघितलेला आहे प्रोफायलॅक्टिक ड्रगमध्ये आपण प्रोगोनिल
ऑलरेडी बघितलेला आहे आणि सप्रेसिव ड्रगमध्ये आता आपण क्युनिन हा ड्रग बघितलेला आहे. ओके, नेक्स्ट ड्रग्स विच ॲक्ट्स एज अ सप्रेसिव ड्रग इज क्लोरोक्विन. ओके, सो क्लोरोक्विन रॅपिडली ॲक्टिंग इरिथ्रोसायटिक सिझोन्टीसाइड अगेन्स्ट ऑल स्पेसिस ऑफ प्लाझ्मोडियम. ओके, प्लाझ्मोडियमचे जे चार स्पेसिस आहेत त्याच्यामध्ये ॲज ॲन इरिथ्रोसायटिक स्टेजवर तो त्याचे ॲक्शन शो करणार आहे ॲज ॲन सिझोन्टीसाइड. ओके, सिझोन्टीसाइड्स मीन्स सिझोन्स जे फॉर्म झालेले आहेत त्यांना तो किल करणार आहे. ओके, सो ड्रग ऑफ चॉईस फॉर द ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट ॲटॅक्स विच इज कॉज्ड बाय द सेन्सिटिव्ह स्ट्रेन्स ऑफ प्लाझ्मोडियम वायवॅक्स ऑर प्लाझ्मोडियम फाल्सिस्पॅरम. ओके, सो जनरली द मलेरियल जनरली कॉज्ड बाय दी स्ट्रेन्स ऑफ प्लाझ्मोडियम वायवॅक्स और प्लाझ्मोडियम फाल्सिस्पेरम. ओके, सो ह्या टाईप ह्या स्पेसिसमुळे होणाऱ्या मलेरियल टाईप्समध्ये मोस्ट ऑफ क्लोरोक्विन हा ड्रग जो आहे तो प्रिफरेबली यूज केला जातो. ओके, कंट्रोल मोस्ट क्लिनिकल अटॅक इन 1 to 2 days विथ डिसअपिअरन्स ऑफ पॅरासाइट फ्रॉम द पेरिफेरल ब्लड इन 1 to 3 days. ओके, मीन्स 1 to 2 days जे काही पॅरासायटिक इन्फेक्शन्स आहेत की जे दिसणार आहे किंवा मग पेरिफेरल ब्लडमध्ये जे इन्फेक्शन स्प्रेड होते इन 1 to 3 days ते कंट्रोल करायचं काम क्लोरोक्विन हा ड्रग करतो. ओके, अँड इट एक्झर्ट्स नो इफेक्ट ऑन द एक्झो इरिथ्रोसायटिक फेज. एक्झो इरिथ्रोसायटिक फेजवर त्याचा कोणताच इफेक्ट नाही आहे. इट शोज देअर इफेक्ट ऑन द इरिथ्रोसायटिक फेज. ओके, सो त्याच्यामध्ये सिझोन्टीसाइड म्हणून तो ॲक्ट होणार आहे. ओके, नादर प्रिव्हेंट प्रायमरी इन्फेक्शन नॉर रिलॅप्स इन प्लाझ्मोडियम वायवॅक्स अँड प्लाझ्मोडियम ओवेल. ओके, मग प्लाझ्मोडियम वायवॅक्स आणि प्लाझ्मोडियम ओवेल ह्या स्पेसिसमुळे होणारा जो मलेरिया आहे त्याच्यामध्ये तो काय करतो आहे की रिलॅप्स जे आहे किंवा प्रायमरी इन्फेक्शन जे आहे ते तो प्रिव्हेंट करणार नाही आहे. ओके, सो इट दिस क्लोरोक्विन इज ड्रग ऑफ चॉईस यूज इन द प्रेग्नन्सी अँड प्रोफायलॅक्सिस पर्पज. ओके, सो मोर सेफ ड्रग असल्यामुळे प्रेग्नन्सीच्या कंडिशनमध्ये आपण यूज करू शकतो किंवा ॲज अन प्रोफायलॅक्सिस म्हणूनसुद्धा क्लोरोक्विन हा जो ड्रग आहे तो यूज केला जातो. ओके, सो हिअर इट इज द मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ क्लोरोक्विन. ओके, सो दिस क्लोरोक्विन द पॅरासाइट डायजेस्ट द होस्ट सेल्स हिमोग्लोबिन टू ऑब्टेन एसेन्शियल अमानो ॲसिड्स. ओके, मग त्यांना जे ग्रोथसाठी एसेन्शियल अमानो ॲसिड्स रिक्वायर्ड आहेत ते फॉर्म करतात बाय डायजेस्टिंग द होस्ट सेल हिमोग्लोबिन. होस्ट हिमोग्लोबिन डायजेस्ट करून ते त्यांच्यासाठी अमानो ॲसिड मिळवतात. ओके, सो द प्रोसेस रिलीजेस द लार्ज अमाऊंट ऑफ हिम विच इज टॉक्झिक टू द पॅरासाइट्स. ओके, मग काय केलं जातं की हिमपासून हिमोग्लोबिन फॉर्म व्हायची जी काही प्रोसेस आहे ती इनहिबिट केली जाते. ओके, आणि लार्ज क्वांटिटीमध्ये हिम जे आहे ते अवेलेबल होतं अँड दॅट हिम इज टॉक्झिक टू द पॅरासाइट्स. मग लार्ज क्वांटिटीमध्ये जे हिम अवेलेबल होतं विच प्रोड्युसेस द टॉक्झिक इफेक्ट ऑन दॅट ऑफ पॅरासाइट्स. ओके, टू प्रोटेक्ट इट सेल्फ द पॅरासाइट्स ऑर्डिनरी पॉलिमरायझेस द हिम टू द नॉन टॉक्झिक हिमोजॉइन. ओके, मग स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी ते पॅरासाइट्स काय करतात त्या हिमचं कन्वर्जन जे आहे ते हिमोजॉइनमध्ये करतात. मग हिमोजॉइन आहे विच इज नॉन टॉक्झिक इन नेचर. ओके, विच इज सिक्वेस्टर्ड इन द पॅरासाइट्स फूड व्हॅक्युअल्स. ओके, आणि मग पॅरासाइट्समध्ये जे फूड व्हॅक्युअल्स प्रेझेंट असतात त्याच्यामध्ये ते हिमोजॉइन जे आहे ते स्टोअर केलं जातं. ओके, मग क्लोरोक्विन काय करणार आहे ही जी पॉलिमरायझेशनची जी प्रोसेस आहे की ज्याच्या थ्रू हिमोजॉइन फॉर्म केलं जातं ते इनहिबिट करणार आहेत, प्रिव्हेंट करणार आहेत. ओके, आणि त्याच्यामुळे हिमचं जे कंटेंट आहे ते जास्त क्वांटिटीमध्ये ॲक्युमुलेट होणार आहे अँड दॅट कॉजेस द लायसिस ऑफ बोथ पॅरासाइट्स अँड रेड ब्लड सेल्स. ओके, मग त्याचा इफेक्ट काय आहे की रेड ब्लड सेल्ससुद्धा त्याने डॅमेज होणार आहेत आणि पॅरासाइटिक सेल्ससुद्धा डॅमेज होणार आहे. ओके, सो दिस इज द मोड ऑफ ॲक्शन ऑफ हिमोग्लोबिन. आपण इथे मोड ऑफ ॲक्शन बघितलेले आहे क्लोरोक्विन ह्या ड्रगची. सो क्लोरोक्विन जर आपण बघितला इट इज क्लोजली रिलेटेड विथ अमोडियाक्विन. अमोडियाक्विन हा जो नेक्स्ट ड्रग आपण बघायचा आहे त्याच्यासारखाच हा ड्रग आहे. इट इज अँड 4-amino-quinoline डेरिवेटिव्स. सो इट इज व्हेरी इफेक्टिव्ह अगेन्स्ट इरिथ्रोसायटिक फॉर्म ऑफ प्लाझ्मोडियम. ओके, अँड रॅपिडली कंट्रोल द क्लिनिकल अटॅक ऑफ मलेरिया.
and it is immediately absorbed by the oral route but gets slowly excreted from the body. Okay, so being found to the plasma protein, it accumulates in the liver and exerts the appreciable effect against the hepatic form of Entamoeba histolytica. Okay, so the different parasitic infections ahet tyachyamade ammonia mule je Entamoeba histolytica ya amoebia mule cause honare je काही इन्फेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा क्लोरोक्विन ड्रग ॲज ॲन अँटी प्रोटोजोअल ड्रग म्हणून यूज केला जातो. ओके, सो हिपॅटिक सेल्समध्ये जे स्टोरेज आहे, सो हिपॅटिक सेल्समध्ये जे Entamoeba histolytica फॉर्म्स होतात त्यांना किल करायचं काम, त्यांची ग्रोथ प्रिव्हेंट करायचं काम क्लोरोक्विन हा ड्रग करतो. ओके, सो दिस क्लोरोक्विन इज रिलेटिव्हली वेल टॉलरेटेड थ्रू द क्रोनिक ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ लार्ज डोसेस. मे कॉज द रिव्हर्सिबल कॉर्नियल ओपॅसिटीज ऑर द प्रोग्रेसिव्ह अँड इरिव्हर्सिबल टाईप ऑफ रेटिनल पिगमेंटेशन अँड डॅमेज मे लीड टू द ब्लाइंडनेस. ओके, क्लोरोक्विन जो हा ड्रग जो आहे तो मोर सेफ्टी सेफ असा ड्रग आहे. ओके, बट लार्ज डोसेसमध्ये जर आपण घेतला, ओके, जनरली रुमॅटॉइड ह्या आर्थरायटिस ह्या डिसऑर्डरमध्ये क्लोरोक्विन ड्रग जो आहे तो लार्ज डोसमध्ये इफेक्टिव्ह आहे. ओके, सो त्याच्यामुळे लार्ज डोसमध्ये जर घेतला तर मग सर्टन काइंड ऑफ ॲडवर्स इफेक्ट तो शो करणार आहे. ओके, सो त्याच्यामध्ये रिव्हर्सिबल कॉर्नियल ओपॅसिटीज ऑब्झर्व्ड होतात. ओके, देन प्रोग्रेसिव्ह ऑर इरिव्हर्सिबल रेटिनल पिगमेंटेशन होतं. ओके, अँड दॅट डॅमेज इज लीड टू द ब्लाइंडनेस. मोस्ट ऑफ द आईजवर त्याचे ॲडवर्स इफेक्ट दिसणार आहेत. इट कॉजेस द रिव्हर्सिबल कॉर्नियल ओपॅसिटीज. ओके, म्हणजे क्लिअर कॉर्नियावर ओपेक क्लिअर फॉर्म होतं आणि त्याच्यामुळे क्लिअरली विजन दिसत नाही. ओके, अँड प्रोग्रेसिव्ह अँड इरिव्हर्सिबल रेटिनल पिगमेंटेशन्स आर देअर अँड दॅट डॅमेज दॅट लीड्स टू द ब्लाइंडनेस. ओके, सो ॲडवर्स इफेक्ट जर आपण क्लोरोक्विनचे बघितले तर क्लोरोक्विन हा जो ड्रग आहे तो वेल टॉलरेटेड ड्रग आहे, एक्स्ट्राऑर्डिनरी सेफ असा ड्रग आहे, बट इन प्रॉपर डोसेस. ओके, त्याच्या थेरापेटिक डोसेसमध्ये. सो ॲक्यूट क्लोरोक्विन टॉक्सिसिटी इज एनकाउंटर्ड मोस्ट फ्रिक्वेंटली व्हेन थेरापेटिक ऑर हाय डोसेस आर ॲडमिनिस्टर्ड टू रॅपिडली बाय द पॅरेंटरल रूट. ओके, मग क्लोरोक्विनचा जर हाय डोस आपण पॅरेंटरल रूटने जर ॲडमिनिस्टर्ड केला त्याच्यामुळे जे ॲक्यूट टॉक्झिक इफेक्ट आहे ते बॉडीवर शो होतात. ओके, सो फ्रिक्वेंट साईड इफेक्ट्स दॅट इन्क्लूड्स द नौशिया, वोमिटिंग, ॲनोरेक्झिया, दॅट इज लॉस ऑफ ॲपेटाईट, गॅस्ट्रो इंटेस्टिनल अपसेट इज देअर, हेडॅक इज देअर, व्हिज्युअल डिस्टर्बन्सेस, अर्टिकारिया दॅट इज स्किन डिसऑर्डर इज देअर, स्किन rashes, skin itching is there, pruritus. Okay, so all these side effect which is associated with this chloroquine. Okay, but this toxic effects are observed in case of increase into the dose of chloroquine. Okay, neither chloroquine has a drug hai which is safe in nature. Okay, सो दिस इज ऑल अबाउट द क्लोरोक्विन. आपण इथे क्लोरोक्विनचे मोड ऑफ ॲक्शन, त्याचे साईड इफेक्ट्स, त्याचे इंट्रोडक्टरी पार्ट इथे आपण बघितलेला आहे. ओके, सो क्लोरोक्विन हा जो मेजर ड्रग आहे अंडर द सप्रेसिव्ह ड्रग कम्प्लीट झालेला आहे. ओके, नेक्स्ट ड्रग्स विच इज यूज एज अ सप्रेसिव्ह ड्रग फॉर दिस मलेरिया इज क्विनार्किन विच इज ऑल्सो नोन ॲज मेपाक्रीन. ओके, सो दिस क्विनार्किन ड्रग इज अ 9-amino-acridin डेरिव्हेटिव्ह. केमिकल स्ट्रक्चरचं आपण बघितलं तर इट इज अँड 9-amino-acridin डेरिव्हेटिव्ह अँड इट इज व्हेरी इफेक्टिव्ह अगेन्स्ट द इरिथ्रोसायटिक फॉर्म. ओके, इरिथ्रोसायटिक फॉर्म जो आहे प्लाझ्मोडियमचा त्याच्यामध्ये तो मोर इफेक्टिव्ह आहे. इट मे बी गिवन ओरली बट कॅन कॉज द गॅस्ट्रिक अपसेट. ओरली दिलं जा घेऊ शकतो पण ओरली घेतल्यानंतर काय होणार आहे, गॅस्ट्रिक अपसेट किंवा सेंट्रल नर्वस सिस्टीमचं डिप्रेशन और एक्साइटमेंट इफेक्ट जो शो करतो. ओके, सो इट ऑल्सो स्टेन्स द स्किन येलो अँड इज नाऊ नॉट यूज्ड. ओके, सो मेपाक्रीन किंवा क्विनार्किन हा जो ड्रग आहे तो जर आपण घेतला तर त्याच्यामुळे काय होते, स्किन जी आहे त्याच्यावर येलो स्टेन येतं. ओके, सो नाउअडेज हा जो ड्रग आहे तो यूज केला जात नाही, बट मे बी इफेक्टिव्ह इन द ट्रीटमेंट ऑफ टेपवर्म. पण टेपवर्म जे आहे म्हणजे वर्ममुळे होणारे जे इन्फेक्शन्स आहेत, सो स्पेसिफिकली टेपवर्मच्या अगेन्स्ट हा जो क्विनार्किन आणि क्विनार्किन और मेपाक्रीन ड्रग आहे तो मोस्ट इफिशियंटली यूज केला जातो. ओके, इफ यू सी द मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ दिस क्विनार्किन ड्रग, इट्स मेकॅनिझम ऑफ ॲक्शन अगेन्स्ट द प्रोटोजोआ इज
thought to interference with the protozoans cell membrane integrity. ओके सो त्याची सेल मेम्रेन इंटिग्रिटी अल्टर करणार आहे. सो ड्यू टू द अल्टरेशन्स इन टू द सेल मेम्रेन त्याचं जे इनर कंटेंट आहे प्रोटोजोवाचं ते ऊज आउट होणार आहे, बस्टिंग होणार आहे त्याचं, आणि त्याच्यामुळे तो प्रोटोजोवा किल होणार आहे. ओके साईड इफेक्ट्समध्ये आपल्याला बघायचं आहे बिटर टेस्ट आहे. ओके सो त्याच्यामुळे चिल्ड्रन्समध्ये जे आहे ते लेस ॲक्सेप्टेड असा हा ड्रग आहे. देन नौझिया, वोमिटिंग, यलो और ऑरेंज डिस्कलरेशन ऑफ द स्किन, स्क्लेरा अँड युरिन आर द मोस्ट कॉमन साईड इफेक्ट्स. ओके सो स्किनमध्ये स्क्लेरा आहे म्हणजे डोळ्यांचा जो व्हाईट पोर्शन आहे त्याच्यामध्ये, आणि युरिन जी आहे ती येलो आणि ऑरेंज कलरमध्ये त्याचं कन्वर्जन होतं. ओके अदर साईड इफेक्ट्स दॅट इन्क्लूड्स द हेडएक, डिझीनेस, फीवर इज देअर. ओके त्याच्यानंतर जर आपण अदर इफेक्ट्स बघितले तर इट इंड्युसेस द सायकोसिस. ओके सो इट हॅज बीन ऑब्झर्व्ड इन सम पेशंट. सो हा जो इफेक्ट आहे सायकोसिस म्हणजे सायकोलॉजिकल इफेक्ट, ॲडवर्स इफेक्ट शो करण्याचा, तो काही काही पेशंटमध्ये दिसून येणार आहे. देन इट ऑल्सो कॉजेस द डर्मॅटायटिस, ड्रग इंड्यूस्ड रेटिनोपॅथी मे बी ऑब्झर्व्ड. ओके सो रेटिनोपॅथी विच इज असोसिएटेड विथ आय डिसऑर्डर. ओके डर्मॅटायटिस इट इज रिलेटेड विथ स्किन इन्फ्लामेशन्स. ओके सो द ड्रग इज कॉन्ट्राइंडिकेटेड इन प्रेग्नेंट पेशंट्स दॅट इट कॅन क्रॉस द प्लॅसेंटल बॅरियर. ओके सो प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नेंट वुमनमध्ये हा ड्रग दिला जात नाही कारण का तो ब्लड ब्रेन बॅरियर जो आहे, प्लॅसेंटल बॅरियर जो आहे तो क्रॉस करणार आहे. ओके अँड बाय क्रॉसिंग दिस प्लॅसेंटल बॅरियर इट कॉज द फिटल माल फॉर्मेशन्स. ओके सो त्याच्यामुळे टेरॅटोजेनिक इफेक्ट शो करण्याची त्याच्यामध्ये कॅपेबिलिटी असल्यामुळे प्रेग्नंट वुमेनमध्ये क्विनार्किन हा जो ड्रग आहे तो ॲडमिनिस्टर्ड केला जात नाही. ओके सो इथे आपला सप्रेसिव्ह जे ड्रग जे आहे त्याच्यात सप्रेसिव्ह थेरपी म्हणून यूज केल्या जातात ते कम्प्लीट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीन मेजर ड्रग बघितलेले आहेत, क्विनिन, क्लोरोक्विन अँड क्विनार्किन. ओके नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे ड्रग प्रोड्युसिंग द रॅडियल क्युअर. ओके रॅडियल क्युअर म्हणून म्हणजे इरिथ्रोसायटिक आणि एक्झोसायटिक, एक्झो इरिथ्रोसायटिक ह्या दोन्ही फॉर्ममध्ये ते काय करणार आहेत त्या प्लाझ्मोडियम प्रोटोजोवाचं किलिंग करतात. सो त्याच्यामुळे हे जे ड्रग्ज आहेत ते रॅडियल क्युअर म्हणून यूज केले जातात. ओके सो दिस ड्रग इरॅडिकेट बोथ इरिथ्रोसायटिक अँड एक्झो इरिथ्रोसायटिक फॉर्म ऑफ प्लाझ्मोडियम. ओके अँड दे मे ऑल्सो इनॲक्टिवेट गॅमेटोसाइट्स. गॅमेटोसाइट्स जे फॉर्म झालेले आहेत ते सुद्धा इनॅक्टिवेट करतात. सो त्याच्यामुळे टोटल रॅडियल क्युअर ऑफ दॅट मलेरिया इज टेक्स प्लेस. ओके सो त्याच्यामध्ये कोणते कोणते ड्रग आहेत, फर्स्ट आहे प्रामाक्विन ड्रग. ओके सो इट इज अन 8-अमायनोक्विनोलिन्स. सो दिस 8-अमायनोक्विनोलिन डेरिवेटिव्स विच हॅज बोथ गॅमेटोसिडल ॲक्शन ॲज वेल ॲज डिस्ट्रॉईंग द एक्झो इरिथ्रोसायटिक फॉर्म. ओके सो इट पजेस द एक्झो इरिथ्रोसायटिक डिस्ट्रॉईंग कॅपेबिलिटी ऑल्सो अँड इट ऑल्सो ॲक्ट्स ॲज अन गॅमेटोसिडल ड्रग. ओके म्हणजे गॅमेट जे फॉर्म झालेले आहेत त्यांनासुद्धा किल करतो आणि एक्झो इरिथ्रोसायटिक स्टेप म्हणजे जे स्पोरोझॉइड्स त्याचं मल्टिप्लिकेशन्स हिपॅटोसाइट्समध्ये होतं त्यांनासुद्धा किल करण्याची कॅपेबिलिटी प्रामाक्विन ह्या ड्रगमध्ये आहे. ओके सो दिस ॲक्टिव्ह अगेन्स्ट गॅमेटोसाइट्स अँड हिप्नोझॉइड्स सगळ्या जे काही फॉर्म आहेत त्याच्यामध्ये तो इफेक्टिव्ह आहे. ओके वीक इरिथ्रोसायटिक सिझोनडिसिडल ॲक्टिव्हिटी अगेन्स्ट प्लाझ्मोडियम वायवॅक्स. ओके मग प्लाझ्मोडियम ह्या वायवॅक्स या स्पेसिसमध्ये त्याची जी इरिथ्रोसायटिक सिझोनडिसिडल इफेक्ट आहे तो वीक नेचरचा आहे. ओके बट इट पजेस द सिझोनडिसिडल इफेक्ट बट वीक इन नेचर. ओके सो प्रिमाक्विन मे कॉजेस द वोमिटिंग, नौझिया, ॲबडोमिनल पेन्स. ओके मेकॅनिझम ऑफ ॲक्शन्स आर नॉट नोन बट ॲडवर्स इफेक्ट दॅट इन्क्लूड्स इट कॉजेस द नौझिया, वोमिटिंग, ॲबडोमिनल पेन. ओके अँड इट मे बी अ मिथ हिमोग्लोबिनेमिया अँड इंट्रावॅस्क्युलर हिमोलायसिस विच कॉजेस द डार्क स्किन रेसेस ड्यू टू द जेनेटिकली डिटरमाइंड लॅक ऑफ ग्लुकोज 6 फॉस्फेट डिहायड्रोजनेस विच मेक्स द रेड सेल फ्रजाइल. ओके सो जनरली ॲडवर्स इफेक्टमध्ये जर आपण बघितलं तर इथे तुम्हाला मेन्शन केलेले आहेत ॲबडोमिनल पेन आहे, गॅस्ट्रो इंटेस्टिनल अपसेट, वीकनेस अँड अनइझिनेस इन द चेस्ट. ओके देन CNS अँड कार्डिओवॅस्क्युलर सिमटम्स विच आर फ्रिक्वेंट इन नेचर, ल्युकोपिनिया इज देअर दॅट इज डिक्रीज इन टू द नंबर ऑफ ल्युकोसाइट्स, देन टॉक्झिक पोटेन्शियल डोस रिलेटेड हिमोलायसिस, देन मिथेमोग्लोबिनिया ग्लोबिनेमिया. ओके मीन्स दॅट हिमोलायटिक हिमोलायसिस और मिथ हिमोग्लोबिनिया हे जे काही तो शो करणार आहे विच इज जनरली ऑब्झर्व्ड्स इन टू अ डार्क स्किन रेसेस. ओके म्हणजे डार्क स्किन असलेल्या पर्सन्समध्ये मोस्ट ऑफ तो हे जे काही हिमोलायटिक्स
ब्लड रिलेटेड जे काही ॲडवर्स इफेक्ट आहेत तो शो करणार आहे. कारण का जेनेटिकली आपण बघितलं तर डार्क कलरचे जे पर्सन्स आहेत, डार्क स्किन्स रेसेस आहेत, त्याच्यामध्ये ग्लुकोज 6 फॉस्फेट डिहायड्रोजनेस हे एन्झाइम जे आहे ते प्रेझेंट्स नसतं. ओके, सो त्याच्यामुळे रेड ब्लड सेल्स जे आहेत ते फ्रजाईल्स होतात. ओके, त्याच्यामुळे त्यांचं लायसिस जे आहे ते इझिली होऊ शकतं. ओके, सो दिस इज द ॲडवर्स ड्रग रिॲक्शन विच इज असोसिएटेड विथ प्रिमाक्विन ड्रग. ओके, अँड दिस इज द यूज ॲज अन रॅडियल क्युअर बिकॉज इट शोज दर इफेक्ट ऑन द एक्झो इरिथ्रोसायटिक स्टेज ऑल्सो अँड इरिथ्रोसायटिक स्टेज ऑल्सो. ओके, सो प्रिमाक्विन जनरल मोड ऑफ ॲक्शन जर आपण बघितले तर इट नॉट बीन इलुसिडेड मे कन्वर्टेड इन टू द इलेक्ट्रोफिलिक इंटरमिजिएट दॅट ॲक्ट्स ऑन द ऑक्सिडेशन रिडक्शन मेडिएटर्स. ओके, अँड दिस कुड कॉन्ट्रीब्यूट टू अँटी मलेरियल इफेक्ट बाय जनरेटिव्ह रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस ऑर बाय इंटरफिअरिंग विथ मायटोकॉन्ड्रियल इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट इन टू द पॅरासाइट्स. ओके, व पॅरासाइट्समध्ये काय करतो तो की रॅडिकल फॉर्मेशनचं काम करतं. ओके, रॅडिकल फॉर्मेशन म्हणजे काय तर रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस आहेत त्यांचं जनरेशन करणार आहे किंवा मायटोकॉन्ड्रियामध्ये जो इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टची जी प्रोसेस आहे ती तो इंटरफिअर करतो. ओके, अँड देअर बाय इट कॉजेस द हार्मफुल इफेक्ट इन टू दॅट पॅरासाइट्स. ओके, अँड इट कॉजेस द किलिंग ऑफ दॅट पॅरासाइट्स. ओके, सो दिस इज द मोड ऑफ ॲक्शन ऑफ दॅट प्रिमाक्विन ड्रग. ओके, टॉक्सिसिटी अँड साईड इफेक्ट्समध्ये आपण बघितलेलं आहे नोझिया, वोमिटिंग, इपिगॅस्ट्रिक स्ट्रेस, पेन इज देअर, मिथ हिमोग्लोबिनेमिया इज देअर. ओके, सो दीज आर द ॲडवर्स इफेक्ट विच इज असोसिएटेड विथ दिस प्रिमाक्विन ड्रग. सो प्रिमाक्विन ड्रग थेरापेटिक ऑर हायर डोसेस ऑफ द प्रिमाक्विन मे कॉज द ॲक्यूट हिमोलायसिस अँड हिमोलायटिक ॲनेमिया इन द ह्युमन्स विथ 6-ग्लुकोज-6-फॉस्फेट डिफिशियन्सी इज देअर. ओके, जसं मगाशी आपण बघितलेलं आहे की डार्क रेसेसमध्ये हे जे एन्झाइम आहे ग्लुकोज 6 फॉस्फेट डिहायड्रोजिनेस ते लॅक असल्यामुळे त्या स्पेसिसमध्ये मोस्ट ऑफ हिमोलायटिक ऑर मिथ हिमोग्लोबिनिया लाईक ॲनेमियाचा जो डिसऑर्डर्स ऑब्झर्व होतो तो दिसून येतो. ओके, इफ यू सी द युजेस ऑफ दिस प्रिमाक्विन ड्रग रॅडियल क्युअर ऑफ ॲक्यूट वायवॅक्स अँड ओवेल टाईप ऑफ इन्फेक्शन. प्लाज्मोडियम जे वायवॅक्स आणि ओवेल ह्या ज्या स्पेसेस आहेत त्याच्यामुळे जे काही इन्फेक्शन होणार आहे त्याचा रॅडियल क्युअर करण्यासाठी प्रिमाक्विन ड्रग यूज केला जातो. टर्मिनल प्रोफायलॅक्सिस ऑफ वायवॅक्स अँड ओवेल इन्फेक्शन प्रोफायलॅक्सिस पर्पजसाठी सुद्धा यूज केला जातो इन केस ऑफ प्लाज्मोडियम वायवॅक्स अँड प्लाज्मोडियम ओवेल स्पेसिस. देन किमोप्रोफायलॅक्सिस इन द मलेरिया, गॅमेटोसिडल ॲक्शन, देन न्युमोसायसिस्टिस, जिरोवेसी इन्फेक्शन्स. ओके, सो न्युमोसिस्टिस जिरोवेसी ह्याच्यामध्ये जे इन्फेक्शन होतं त्याच्यामध्ये सुद्धा यूज केलं जातं आणि एक्झो अँड इरिथ्रोसायटिक अँड एक्झो इरिथ्रोसायटिक स्टेजमध्ये तो ॲज अन दोन्ही स्टेजमध्ये इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे रॅडियल क्युअर थेरपीमध्ये सुद्धा प्रिमाक्विन ड्रग हा रॅडियल क्युअर थेरपी म्हणून यूज केला जातो. ओके, मीन्स इट टोटली इरॅगेट द मलेरिया फ्रॉम अवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये मलेरियाचं टोटल इरॅगेशन टोटली म्हणजे तो मलेरिया जो आहे त्याचे जे स्पेसिस आहेत ते टोटली इरॅगेट करायचं काम जे आहे ते प्रिमाक्विन कॅटेगरीचा ड्रग करणार आहे. ओके, द नेक्स्ट ड्रग इज दॅट पामाक्विन. ओके, सो दिस पामाक्विन विच इज ऑल्सो नोन ॲज 8-अमायनोक्विनोलिन डेरिवेटिव्ह. ओके, बट जर आपण प्रिमाक्विन आणि पामाक्विन कंपेअर केले तर प्रिमाक्विन इट इज अन मोर पामाक्विन इट इज अन मोर टॉक्झिक इन नेचर. ओके, प्रिमाक्विन ह्या स्पेसिसपेक्षा पामाक्विन जे आहे ते मोर टॉक्झिक नेचरचं आहे. त्याच्यामुळे पामाक्विन ही जी ह्या जो ड्रग आहे त्याच्याऐवजी प्रिमाक्विन हा ड्रग यूज केला जातो. ओके, सो दिस पामाक्विन वॉज फर्स्ट इंट्रोड्यूस फॉर द ट्रीटमेंट ऑफ मलेरिया इन 1926 अँड हॅज बीन रिप्लेस्ड विथ द प्रिमाक्विन. त्याच्यामुळे आत्ता पामाक्विन हा जो ड्रग आहे ड्यू टू दॅट मोर टॉक्झिक इफेक्ट्स प्रिमाक्विन ह्या ड्रगने रिप्लेस झालेला आहे. ओके, सो प्रिमाक्विन इट इज अन ॲक्टिव्ह अगेन्स्ट द लॅटेंट टिश्यूज फॉर्म ऑफ प्लाज्मोडियम वायवॅक्स अँड प्लाज्मोडियम ओवेस अँड इट इज ॲक्टिव्ह अगेन्स्ट द हिपॅटिक स्टेजेस ऑफ प्लाज्मोडियम फाल्सिस्पॅरम. ओके, सो द ड्रग इज नॉट ॲक्टिव्ह अगेन्स्ट द इरिथ्रोसायटिक स्टेजेस ऑफ द पॅरासाइट बट द डोसेस पजेस द गॅमेटोसायटल ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट द ऑल स्ट्रेन्स. ओके, सो इरिथ्रोसायटिक स्टेजमध्ये सुद्धा आणि एक्झो इरिथ्रोसायटिक स्टेजमध्ये सुद्धा प्रिमाक्विन ड्रग जो आहे तो ॲक्टिवेट आहे, त्याचा इफेक्ट शो करतो. ओके, सो त्याच्यामुळे मलेरियाचं टोटल इरॅगेशन करण्यासाठी प्रिमाक्विन ड्रग जो आहे तो यूज केला जातो. ओके, सो ड्रगमध्ये आपण बघितलेलं आहे 8-अमायनोक्विनोलिन आहे, त्याच्यामध्ये प्रिमाक्विन
एंड लेजर एक्सटेंट पायरीमिथामाइन ड्रग आहे विच कम्स अंडर द 8 अमाइनो क्यूनोलिन डेरिवेटिव्स. ओके, सो दोज आर द इफेक्टिव अगेन्स्ट प्राइमरी टिश्यू सीजोन्स और प्राइमरी एक्झो इरिथ्रोसाइटिक स्टेज. ओके, मग हे 8 अमाइनो क्यूनोलिन डेरिवेटिव्स आहेत विच शोज देअर इफेक्ट ऑन द प्राइमरी टिश्यू सीजोन्स. ओके, अँड ऑल्सो शोज देअर इफेक्ट ऑन द प्रायमरी एक्झो इरिथ्रोसाइटिक स्टेजेस. ओके, देन द 4 अमाइनो क्यूनोलिन डेरिवेटिव्स जर आपण बघितल्या दो शोज देअर इफेक्ट ऑन द इरिथ्रोसाइटिक फॉर्म. ओके, फक्त इरिथ्रोसाइटिक फॉर्ममध्ये त्यांचा इफेक्ट शो करणार आहेत. ॲक्रिडिन जर डेरिवेटिव्स बघितल्या विच रॅपिडली ॲक्टिंग अगेन्स्ट द इरिथ्रोसाइटिक फॉर्म. ओके, इरिथ्रोसाइटिक फॉर्मवर तो इफेक्ट त्याचा शो करणार आहे. त्याच्यामुळे 4 अमाइनो क्यूनोलिन डेरिवेटिव्ज आहेत, ॲक्रिडिन डेरिवेटिव्ज आहेत विच यूज फॉर द प्रोफायलॅक्टिक मेजर ऑल्सो, अँड 8 अमाइनो क्यूनोलिन डेरिवेटिव्ज आहेत विच यूज फॉर द सप्रेसिव ड्रग थेरपी अँड ऑल्सो यूज ॲज अन टोटल रॅडियल क्युअर फॉर द मलेरिया. ओके, सो इथे आपले जे अँटी मलेरियल कॅटेगरीचे जे ड्रग्ज आहेत ते कम्प्लीट झालेले आहेत. ओके, सो आत्तापर्यंत बघितलेला पार्ट हा फार इम्पॉर्टंट पार्ट आहे एक्झाममध्ये. किमोथेरपी मलेरियाची जी आहे, मलेरियल सायकल जी आपण बघितलेली आहे, अँड डिफरंट ड्रग्ज आहेत अलॉंग विथ देअर मोड ऑफ ॲक्शन्स आणि ॲडवर्स रिॲक्शन्स, याच्यावर एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारला गेलेला आहे. ओके, फॉर एक्झाम्पल जर बघितलं राईट द सप्रेसिव्ह थेरपी फॉर द मलेरिया, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सप्रेसिव्ह थेरपी म्हणजे काय, कोणते ड्रग यूज केले जातात, त्यांचे मोड ऑफ ॲक्शन काय आहे, त्यांचे ॲडवर्स इफेक्ट कोणते आहेत ते तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर प्रोफायलॅक्टिक ड्रग म्हणून कोणते ड्रग यूज केले जातात किंवा प्रोफायलॅक्टिक मेजर्स कोणते फॉलो करावे लागतात. ओके, मलेरियल सायकल जी आपण डिस्कस केलेली आहे. ओके, सो मलेरियल सायकल्समध्ये जस्ट वेट, सो मलेरिया सायकल मी इथे तुम्हाला पुन्हा एक्सप्लेन करते की जी दोन सायकल्समध्ये होणार आहे, दोन स्टेजेसमध्ये होते, असेक्शुअल अँड सेक्शुअल स्टेज. ओके, सो फर्स्ट काय होतं की मॉस्किटो जेव्हा बाईट करणार आहे ह्युमन्सला, इथे तुम्हाला दिसतंय बाईट केल्यानंतर त्याच्यामधले जे स्पोरोझाइड्स आहेत ते ह्युमन्समध्ये येतात. ओके, त्याच्यानंतर ते हिपॅटोसाइटिक सेल्समध्ये येतात, लिव्हरमध्ये त्यांची एंट्री होते आणि हिपॅटोसाइट सेल्समध्ये ते इन्वेड करतात. ओके, हिपॅटोसाइटिक सेल्समध्ये काय होतं, त्यांचं मायटोटिक रेप्लिकेशन होतं. ओके, त्यांचं मायटोटिक सेल डिव्हिजन होणार आहे आणि त्याच्यामध्ये काय होणार आहे की रिंग फॉर्म होते, देन ट्रोपोसाइट्स फॉर्म होणार आहेत, सीझोन्स फॉर्म होणार आहेत. ओके, अँड सीझोन्स फॉर्म झाल्यानंतर त्या हिपॅटिक सेल्स जे आहे त्याचं रप्चर्स होतं. ओके, रप्चर झाल्यानंतर लिव्हर सेल्सचं रप्चर झाल्यानंतर त्याच्यामधून त्या सीझोन्सपासून मेरोझॉइड्स रिलीज होतात. ओके, अँड दॅट मेरोझॉइड्स अंडरगोज द सेक्शुअल सायकल अँड देअर बाय दे प्रोड्युसेस द गॅमेट. ओके, मग हे जे मेरोझॉइड्स रिलीज झालेले आहेत दे प्रोड्युसेस द गॅमेट्स. ओके, गॅमेटोसाइट्स ते फॉर्म करतात. ओके, त्याच्यानंतर असे गॅमेटोसाइट्स जे आहेत ते काय होतात, पुन्हा जेव्हा अशा पर्सनला मच्छर चावते त्याच्यामध्ये ते मच्छर्समध्ये जातात, मच्छरच्या ब्लड्समध्ये जातात. ओके, आणि मग फर्दरमोर जी असेक्शुअल सायकल आहे ती मग मच्छरमध्ये कॅरी केली जाते. ओके, सो मॉस्किटोमध्ये हे जे काही गॅमेटोसाइट्स आहेत ते इंटर करणार आहेत. ओके, सो आफ्टर द ट्रान्समिशन्स टू द मॉस्किटो दॅट इंजेस द गॅमेटोसाइट्स वाया द बाईट बाय द दिस मॉस्किटो, मॉस्किटोसाइट्समध्ये हे गॅमेटोसाइट्स जे आहेत ते मेटिंग प्रोसेस अंडर जातात आणि त्यांचं मियोसिस सेल डिव्हिजन होतं. ओके, सो अंडर गोज द मियोसिस सेल डिव्हिजन्स अँड दे मायग्रेट थ्रू द मिडगट वॉल अँड फॉर्म द ऊझिस्ट. ओके, अँड दे फॉर्म द ऊझिस्ट अँड दिस ऊझिस्ट, फ्रॉम दिस ऊझिस्ट स्पोरोझॉइड्स गेट डेव्हलप्ड इन टू दॅट मॉस्किटो. ओके, आणि मग असे मॉस्किटोमध्ये जे डेव्हलप झालेले स्पोरोझॉइड्स आहेत ते काय होणार आहेत, पुन्हा दुसऱ्या कोणत्या तरी माणसाला चावणार आहेत आणि मग माणसामध्ये ते लिव्हरमध्ये येणार आहेत आणि ही जी सायकल आहे ती रिपीट होते. ओके, मग सायकल जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हाफ सायकल जी आहे ती ह्युमन बॉडीमध्ये होणार आहे आणि हाफ सायकल जी आहे ती मॉस्किटोच्या बॉडीमध्ये होते. ओके, सो ह्युमन्समध्ये स्पोरोझॉइड्स लिव्हरमध्ये फॉर्म होणार आहेत, दे अंडरगोट द मायटोटिक सेल डिव्हिजन अँड देअर बाय दे फॉर्म अ मेरोझॉइड्स. ओके, मेरोझॉइड्स जे आहेत ते मग रिंग ट्रोपोझॉइड सीझोन्स फॉर्म होणार आहेत, त्याच्यानंतर त्यांचं रप्चर होऊन त्याच्यापासून गॅमेटोसाइट्स फॉर्म होतात. ओके, त्यानंतर गॅमेटोसाइट्स फॉर्म झाल्यानंतर मग मॉस्किटो बाईट करून ते गॅमेटोसाइट्स त्यांच्या ब्लडमध्ये येतात आणि मग फर्दरमोर सायकल जी आहे ती मॉस्किटोमध्ये रिपीट होते. ओके, मग आपण जे डिफरंट सेल्स बघितलेले आहेत दे शोज देअर इफेक्ट ऑन द दिस एक्झो इरिथ्रोसाइटिक स्टेज. ओके, सो ह्या इरिथ्रोसाइटिक स्टेजमध्ये म्हणजे स्पोरोझॉइड्स किल करणं
किल करण्याचा इफेक्ट ते शो करणार आहेत. ओके, आणि इरिथ्रोसाइटिक स्टेजमध्ये आपण बघितलेलं आहे की जिथे काय होणार आहे, ॲज ॲन सिझोन्टीसाइट्स, म्हणजे सिझोन्स किल करायचं ते काम करणार आहेत. ओके, सो ॲज ॲन सिझोन्टीसाइट्स किंवा गॅमेटोसाइट्सला किल करायचं काम ते करणार आहेत. ओके, सो त्याच्यामध्ये सप्रेसिव्ह ड्रग्ज आहेत किंवा मग रॅडियल, टोटल रॅडियल क्युअर करणारे ड्रग्ज आहेत विच शोज देअर इफेक्ट ऑन द सर्टन स्टेजेस इन टू द ह्युमन बॉडी. ओके, सो गॅमेटोसाइट्स फॉर्म होतात स्पोरोझाइट्सपासून. सो त्याच्यामध्ये जे डिफरंट स्टेजेस फॉलो केल्या जातात त्याच स्टेजेसवर हे जे ड्रग्ज आहेत ते त्यांचे इफेक्ट शो करणार आहेत आणि ते ॲज ॲन अँटी मलेरियल ड्रग म्हणून ह्युमन बिईंगमध्ये ॲक्ट होतात. ओके, सो इथे आपला किमोथेरपी ऑफ मलेरिया हा कम्प्लीट झालेला आहे. ओके, सो नेक्स्ट च्या लेक्चरमध्ये आपण किमोथेरपी ऑफ नेक्स्ट जो प्रोटोजोआ आहे की ज्याच्यामध्ये आपण अमोबिया कॉज करणारा जो प्रोटोजोआ आहे त्याची किमोथेरपी अँड फर्दर मोर जे प्रोटोजोअल इन्फेक्शन्स आहेत त्याची किमोथेरपी कशी केली जाते त्याचा आपण स्टडी नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. ओके, सो आजच्या लेक्चरमधला जर कोणता पॉईंट, कोणती कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली नसेल तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करून विचारू शकता. सो थँक्यू फॉर लिसनिंग मी. हॅपी लर्निंग टू ऑल ऑफ यू. टेक केअर ऑल ऑफ यू. गुड बाय.